अर्णवमाशुतोषं दीनेष्टकोशमघसंहति सिन्धुशोषं श्रीरुक्मिणीमतिमुषं पुरुषं पुरन्तं वन्दे दुरन्तचरितं हृदि सञ्चरन्तं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। आपादमौलिपर्यन्तं गुरुणामाकृतिं स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः। ॐ यन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वरादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं। पुण्डरीकवरदाः सात्विकं दैवतं शुद्धं गुरुर्ज्ञात्वा भक्तितः तत्रार्यां धियं आलिंग्य सर्वान् कामान् अवाप्नुयात्। परमात्मा पंढरीनाथाची कथा 2-3 पुराणाच्या आधाराने पाहण्यात थोडंसं आपलं चालू आहे. भगवंताच्या कथेचा विचार करत असताना परमात्मा पंढरीनाथाचं पंढरी क्षेत्रामध्ये जे आगमन झालं, भगवान महाविष्णूचं जे आगमन पंढरी क्षेत्रात आहे हे कुठून झालं या संदर्भात संतांनी 2-3 पद्धतीचे जे निर्देश केलेले आहेत ते वेगळ्या वेगळ्या पुराणाच्या आधारानेच केलेले आहेत, याचं आपण चिंतन केलं. वैकुंठ धामातून पुंडलिकाच्या भक्तीसाठी परमात्माले असा एक निर्देश आहे, गोकुळातून परमात्माले असा एक निर्देश आहे आणि द्वारकेतून परमात्मा पंढरीनाथाचं पंढरी क्षेत्रामध्ये आगमन झालं असा एक निर्देश आहे. द्वारकेचे केणे आले याची ठाया हाही तुकाराम महाराजाचा एक अभंग आपल्याला पाहायला सापडतो. पुंडलिकाच्या भावार्थ गोकुळी झाला येता निजप्रेम भक्ती होता घ्या घ्या आता म्हणत असे असाही निर्देश संतांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि वैकुंठीचा देव आणिला भूतळा धन्य तो आगळा पुंडलिक हे पुंडलिकाचं वर्णनही तुकाराम महाराजांनी जे केलेलं आहे. या दोन्ही आगमनाला परमात्म्याच्या 2-3 स्थानातून आगमनाला पुराणाचे संदर्भ आपल्याला कसे पाहायला सापडतात काल आपण त्याचा विचार केला. विष्णू पुराणाच्या संदर्भानुसार पाहिलं तर भगवंताचं वैकुंठातून आगमन झालं. पद्मपुराणातलं पांडुरंग महात्म्य पाहिलं तर परमात्म्याचं द्वारकेतून आगमन झालं. आणि स्कंद पुराणातलं पांडुरंग महात्म्य पाहत असताना आपल्याला असं लक्षात घेता आलं की गोकुळातून भगवंताचं आगमन झालं. गोकुळातून भगवान श्रीकृष्ण परमात्मा जे निघाले ते पांडुरंग बालमूर्ती गाई गोपाळ सांगाती असं वर्णन तुकाराम महाराजांनी जे केलेलं आहे ते बालमूर्ती पंचवर्षात्मिका मूर्तीच्या रूपाने परमात्मा निघालेले. सोबत भगवंताच्या गाई वास्त्र आहेत. भगवंताने गाई वास्त्र सुद्धा ते विष्णुपदाच्या ठिकाणी गाई वास्त्र भगवंताने आणल्याचे अजून पदचिन्ह आपल्याला दाखवले जातात. काही दगड विष्णुपदाच्या ठिकाणच्या असे आपल्याला पाहायला सापडतात की तिथं त्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये तिथे गाईच्या पायाची खुरं उमटलेली आहेत, लहान लहान वासरांच्या पायाची खुरं उमटलेली आहेत, गोपाळांच्या पायाची खुरं उमटलेली आहेत. भगवान श्रीकृष्ण परमात्मा गोकुळातून त्या ठिकाणी येत असताना म्हणे इथं स्कंद पुराणातलं वर्णन आपल्याला असं पाहायला सापडतं की भगवंताचं इकडे यायचं ठरलं. पुंडलिकाच्यासाठी पंढरी क्षेत्रामध्ये मी जाणार आहे असं जेव्हा परमात्मा हळूहळू बोलायला लागले त्यावेळेला यमुनेने सांगितलं म्हणे देवा मला तुमच्याबरोबर यायची इच्छा आहे. भगवंताने सांगितलं चल. गोवर्धन पर्वताने भगवंताने सांगितलं म्हणे देवा तुमच्याबरोबर मला पंढरीला यायची इच्छा आहे, पंढरिकाचं दर्शन घेण्याची इच्छा आहे. तर गोवर्धनाने भगवंताने सांगितलं चला. गोपाळाने सांगितलं देवा आम्हाला तुमच्याबरोबर येण्याची इच्छा चला. सगळा गोपाळाचा भार आपल्या बरोबर भगवंताने घेतला, गाई वासरांना आपल्या बरोबर भगवंताने घेतलं, गोवर्धनाला आपल्या बरोबर परमात्म्याने आणलं आणि यमुनेला सुद्धा गोकुळातून येत असताना परमात्मा पंढरीनाथानं पंढरी क्षेत्राला आणलं. त्या सगळ्याचे सूक्ष्म रूप पंढरीमध्ये आपल्याला पाहायला सापडतात. गोपाळपूरचा तो पर्वत आहे ना तो गोवर्धन आहे. स्कंद पुराणाच्या आधाराने चिंतन केलं तर तो गोवर्धन तिथे येऊन थांबला. तो गोपाळपूरच्या पर्वताच्या रूपाने तिथे राहिला. म्हणून काल्याकरता जे आपण तिथे जात असतो ना त्याचं कारण ते उगीच कुठेतरी दूरपर्यंत जाऊन काला करायचं असतं म्हणून या गावातून त्या गावात जायच्या हौसेने वारकरी जातात असं ना काही. गोवर्धन पर्वत त्या ठिकाणी येऊन विराजमान झालेला आहे असं वर्णन हे स्कंद पुराणात त्या पांडुरंग महात्म्यात आहे. आणि त्या गोवर्धनाच्या बाजूनं म्हणजे गोपाळपूरच्या टेकडीच्या बाजूने वाहणारी जी पुष्पावती नावाची नदी आहे जी भीमेशी संगमित होते, पुष्पावती नदी जिच्या पुलावरूनच आपल्याला गोपाळपूरला जावं लागतं. ती पुष्पावती नावाची जी नदी आहे ना पुष्पावती असं दोन्ही पद्धतीने तिचा निर्देश असतो इथं आपल्याला पाहायला सापडतो पुराणामध्ये बरं का. त्या पुष्पावती नदीच्या रूपानं यमुनेचं आगमन पंढरी क्षेत्रात झालेलं आहे. पंढरीनाथाच्या दर्शनाकरता ती यमुना आली, पुंडलिकाच्या दर्शनाकरता ती यमुना आली. पुंडलिकाच्या दर्शनाकरता तो गोवर्धन पर्वत येऊन त्या ठिकाणी विराजमान झाला.
गाई गोपाळांचा भार जो भगवंताने आणलेला होता तो सगळ्याच्या सगळ्या विष्णुपराच्या ठिकाणी परमात्म्याने स्थापन करून ठेवला. विष्णुपराच्या ठिकाणी तिथे जी शिला आपल्याला पाहायला सापडते ना, ज्या शिलेवर भगवंताच्या चरणचिन्हाचं आपल्याला दर्शन घ्यायला मिळतं, तिथे विष्णुपादही आहे. म्हणजे 2 चरण देवाचे आपल्याला तिथे पाहायला सापडतात. पांडुरंग महात्म्यात असं वर्णन आहे की गयेला भगवंताचा एकच चरण आपल्याला चिन्ह रूपात दिसतो, पण विष्णुपादाच्या ठिकाणी आपल्याला 2 चिन्ह, त्याची पायाची चिन्ह दोन्ही पाहायला सापडतात. समचरण अशा पद्धतीचं देवाच्या चरणाचं दर्शन तिथे आपल्याला होतं. देहुडा चरणी कैसा वाजवित वेणू, अशा पद्धतीने तिथे उभं राहून परमात्म्याने जे वेणू नादला त्या पाषाणावर दोन्ही पद्धतीची चिन्ह आहेत भगवंताची. देहुडा चरणही आहेत, समचरणही आहेत. दोन्ही चरण चिन्हाचं एकत्र दर्शन आहे. परमात्म्याने आपल्या बरोबर आणलेली ती जी यष्टी आहे, काठी आहे भगवंताची, गोपाळांना गाई वासरांना बळा करता भगवंताने आणलेली ती काठी भगवंताने थोडीशी तिथे देहुडा चरणी उभं राहून वेणनाद करत असताना त्या पाषाणावर टेकवले, त्याचं सुद्धा तिथे चिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि हे सगळ्याच्या सगळं गोकुळातलं दृश्य त्या ठिकाणी परमात्म्याने आणून स्थापन केलेलं असल्यामुळं तिथं काल्याला जायचं असतं. आणि असा नियम दिला स्कंद पुराणाने, पद्मपुराणाने, दोन्ही पुराणाने की पंढरीला आलेल्या वारकऱ्याने द्वादशीची शिरापत झाल्याच्या नंतर पौर्णिमेपर्यंत तिथे मुक्काम करणं झाल्याच्या नंतर पौर्णिमेला त्या विष्णुपादाच्या ठिकाणी जाऊन गोपाळपूरला जाऊन काल्याचा प्रसाद सेवन केला पाहिजे. तिथे काहीतरी खा, दही भात तरी खा, दही लाह्या तरी खा, काहीतरी सेवन केल्याच्या शिवाय तिथून निघायचं नाही वारकऱ्यांना, असा नियम आहे. परमात्म्याने त्या ठिकाणी नाथ महाराजांनी त्या गोपाळपूरच्या संदर्भातली वर्णनं विस्तारानं केलेली आपल्याला त्यांच्या अभंगातून पाहायला सापडतात. आता माझ्या समोर नाथ महाराजांची गाथा नाही आणि मला सगळ्याच्या सगळे अभंग पाठ माहित नाही, तर सगळं सांगितलं असतं मी तुम्हाला. नाथाने सगळी वर्णनं विस्ताराने केलेली. भगवंताने त्या ठिकाणी आल्याच्या नंतर सगळ्या गोपाळासह काला केला. परमात्मा त्या ठिकाणी काला करतात. परमात्म्याने काला केला. परमात्म्याने काला केल्याच्या नंतर ते भगवंताच्या बरोबर असलेले सगळे जे गोपाळ आहेत त्यांना सुद्धा काल्याचा प्रसाद जो भगवंताने सेवन करायला दिला होता, त्याच्याबरोबर त्या सगळ्या गोपाळांनी आणि भगवंतांनी लिंबाचे लहान लहान तुकडे चोखून तिथे टाकलेले काही पाषाणाची चिन्ह अशी आपल्याला पाहायला सापडतात की त्यांचा आकार बरोबर लिंबाच्या फोडीसारखा आहे. लिंबाच्या 8 फाकी केल्याच्या नंतर आपल्या पानामध्ये जेवायला वाढताना जी एक लहानशी फाक वाढतात की नाही लिंबाची, तसा आकार असलेले पाषाण तिथे काही आहेत. तुम्हाला पाहायचं असलं तर 1-2 पाषाण मी जमा करून ठेवले, तसे कधीतरी दाखवतो. लिंबासारखे नाथ महाराजांनी ते वर्णन केले बरं का. लिंबासारखे इथं भगवंताने काला केला याचं चिन्ह म्हणून या ठिकाणी लिंबाच्या आकृतीचे पाषाण पाहायला सापडतात. नाथ महाराज वर्णन करतात असं. इथे भगवंताने काला केला याचं चिन्ह म्हणून इथे चंद्रभागेच्या पात्रामध्ये काही तांदळाच्या कणासारखे आपल्याला पाषाण पाहायला सापडतात. याच्यावरून भगवंताने निश्चयानं काला त्या ठिकाणी केला हे सिद्ध होतं असं नाथ महाराजांचं म्हणणं आहे. एकंदर काय ते स्थान सगळ्याच्या सगळं गोकुळातून परमात्मा आल्याच्या नंतर परमात्म्याने आपला सगळा परिवार त्या ठिकाणी स्थापन केला आणि पुंडलिकाला दर्शन द्यायला एकटे भगवान आलेले. मागून सगळ्यांनी पुंडलिकाचं दर्शन घेतलं, पण पुंडलिकाकडे येताना एकदम एवढी मोठी दिंडी देवाने आणली नाही. काय करू असं पुंडलिकाला वाटायला नको, एवढ्या सगळ्याचं स्वागत कसं करू, आतिथ्य कसं करू, अडचण वाटायला नको. सगळा परिवार आपला तिथं स्थापन केला. ती संध्यावळी देवी आहे ना, पंढरपूरच्या पूर्व तीरावर असलेली, विष्णुपराच्या पूर्व तीरावर संध्यावळी देवी येते. देगावच्या तिथे असलेली ती संध्यावळी देवी ते पंढरपूरच्या आंतरद्वारातलं पूर्वद्वार आहे. आंतरद्वार बहिर्द्वार अशी रचना आहे, ते उद्याला सांगतो, त्याचं आत्ता चिंतन मला करायचं नाही. पण त्या देवी ती सरस्वती आहे, ब्रह्मपत्नी आहे, ब्रह्माची भार्या सरस्वती ती पूर्वद्वारामध्ये अधिष्ठित होऊन राहिलेली आहे. पण तिला संध्यावळी सुद्धा म्हणतात. संध्यावळी म्हणायचं कारण काय, नामदेव महाराजांनी एका अभंगामध्ये सांगितलं, देवे संध्या केली संध्यावळी झाली. परमात्मा त्या स्थानामध्ये संध्या करतात म्हणून ती संध्यावळी झाली. त्या करणं कधी आलं, द्वारकेतून आल्यावर झालं. कारण 5 वर्षाचे असताना गोकुळातून जेव्हा येतात त्यावेळेला संधीचा प्रसंग नाही देवाला. भगवंताचं अजून उपनयन व्हायचं होतं. कारण परमात्मा 10 वर्षाचे झाल्याच्या नंतर कंसाच्या नाशानंतर वसुदेवाकडून भगवंताचं उपनयन झाल्याचं आणि मग परमात्मा विद्याभ्यासाला गेल्याचं जर वर्णन असेल तर गोकुळातून येताना भगवंताचं उपनयन नाही आणि उपनयन नसल्यामुळे संध्येचा प्रसंग नाही. मग देवे संध्या केली संध्यावळी झाली. हे कुठून आलं, द्वारकेतून आल्यावर झालं. परमात्मा पंढरीनाथाचं पंढरी क्षेत्रात आगमन झालं. पुंडलिकाला परमात्म्याने दर्शन दिलं. पुंडलिकाला परमात्म्याने दर्शन दिल्याच्या नंतर पुंडलिकाला समाधान झालं. ते सुरुवातीला पुंडलिक मायबापाच्या सेवेमध्ये होते. थोडा वेळ त्यांनी देवाला थांबायला सांगितलं. देवा बोलू नका वगैरे बोलले. माझ्या मायबापाची झोप मोडू नका असं देवाला त्यांनी सांगितलं.
परमात्मा शांत उभे राहिले. पुंडलिकानं ती वीट दिली होती. ती वीट म्हणजे गयासुराच्या शापानं लोष्ट रूपाला प्राप्त झालेले इंद्र भगवान आहेत असं वर्णन आपल्याला पाहायला सापडतं. आणि त्या विटेवर परमात्मा उभे राहिले. विटेवर उभे राहिल्याच्या नंतर मायबापाला झोप लागल्यानंतर पुंडलिक परमात्मा पंढरीनाथाजवळ आले. त्याने दर्शन घेतलं. दर्शन घेऊन देवाचं दिव्य स्तवन केलं. परमात्मा प्रसन्न झाले. प्रसन्न झालेल्या भगवंतांनी काय मागायचं असेल ते माग पुंडलिका असं म्हणायला सुरुवात केल्यावर पुंडलिकानं सांगितलं तेव्हा काही नाही म्हणे, दुसरं काही मागणं नाही. या माझ्या गावातून आता तुम्ही कधीही परत जायचं नाही. नच जावे देवा माझे गावे म्हणे मार्ग तो प्रार्थने हेची एक. माझ्या या गावामध्ये जेव्हा तुम्ही जे आलात ना, या ठिकाणी आल्याच्या नंतर परमात्मा आता इथून तुम्ही दुसरीकडे पुन्हा जायचा विचार करायचाच नाही. अनेन चारु रूपेण चारु हासाव लोकनहा लोकानाम इप्सितान कामान दास्यन वस्तव्यम अत्रही वस्तव्यम. या स्थानामध्ये राहायचं देवा. या सुंदर रूपानं तुम्ही या ठिकाणी जे आलेले आहात, सुंदर हास्य वगैरे आणि सुंदर दृष्टी तुम्ही या ठिकाणी प्रगट केलेली आहे. या सुंदर रूपाने परमात्मा तुम्ही याच ठिकाणी लोकानाम इप्सितान अर्थान दास्यन, सगळ्याच्या सगळ्या तुमच्या भक्तजनांना अभिप्रेत असलेले सगळेच्या सगळे पदार्थ त्यांना देत देत याच ठिकाणी जेव्हा तुम्हाला राहिलं पाहिजे राहायचं आहे. परमात्म्याने पुंडलिकाची विनंती मान्य केली. पुंडलिकाच्या विनंतीकरता परमात्मा पंढरी क्षेत्रात राहिले आणि पंढरी क्षेत्रात राहिल्याच्या नंतर परमात्म्याने समचरणता जी दाखवलेली आहे ना, आपले हे चरण जोडून दाखवणं, ते सुश्लोक लाघवामध्ये विठोबांना दत्तरदाराने वर्णन करताना त्या समचरणाचं तात्पर्य असं दिलं, दोन्ही पाय जोडून ठेवण्यातूनच मी या क्षेत्राचा त्याग करणार नाही हे देवाने सुचवून टाकलं. कारण कुठेतरी गतिमत्ता मनुष्याच्या ठिकाणी असावी याच्याकरता त्याच्या दोन्ही पाय विलग असण्याची गरज आहे बरं का. दोन्ही पाय विलग असतील तर चालणं शक्य आहे. चालणं शक्य म्हणजे कुठेतरी जाणार आहे, पण दोन्ही पाय जोडून ठेवले आता जाणार नाही. समचरणाचं हे एक तात्पर्य त्यांनी सांगितलं. दोन्ही पाय देवाने जोडून ठेवले, दोन्ही हात परमात्म्याने कमरेवर ठेवले, हातामध्ये शंख आणि कमळ ही दोन आयुध भगवंताने धारण केले. ते शंख म्हणजे काय, कमळ म्हणजे काय, आपण पहिल्या दिवशी पाहिलं. शम नाम सुखम, खम नाम व्यापकम आकाशम, आकाशतुल्य व्यापकम सुखमेव ब्रह्मसुखम तदेव शंख रूपेण परमात्मना धारितम. ते सुखच परमात्म्याने धारण करून ठेवलेलं आहे. कम नाम सुखम, अलम नाम पर्याप्तम, पर्याप्तम सुखम नाम ब्रह्मसुखम तदेव कमलम. शंख म्हणजे हे ब्रह्मसुखच आहे, कमळ म्हणजे हे ब्रह्मसुखच आहे, आणि हे ब्रह्मसुखच शंख आणि कमळाच्या रूपामध्ये परमात्म्याने आपल्या हातामध्ये धारण करून ठेवलेलं आहे. आणि दोन्ही हात परमात्म्याने आपल्या कमरेवर ठेवले. या रूपात परमात्मा इष्टिकाधिष्ठित रूपामध्ये त्या ठिकाणी उभे आहेत बरं का. दोन्ही हात जे कमरेवर परमात्म्याने ठेवलेले आहेत त्याचे तात्पर्य वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला सांगितलं जातं. जगद्गुरु शंकराचार्याने पांडुरंगाष्टकामध्ये त्याचा अर्थ आपल्याला सांगून टाकला. प्रमाणम भवाध्ये हे इदम नामकानाम नितंभ कराभ्याम धृतोयनी तस्मात विधातुर वसते धृतो नाभिकोशः परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. आचार्याने वर्णन केलं. प्रमाणम भवाध्ये मामकानं कृते इदम, जे माझे भक्त आहेत त्या माझ्या भक्तांच्या करता म्हणून भवसागराचं परिमाण, भवसागराची खोली एवढीच आहे. कमरे एवढाच भवसागर माझ्या भक्ता करता खोल आहे. दोन्ही हात कमरेवर ठेवण्याचं तात्पर्य काय, भवसागर माझ्या भक्ताकरता फार खोल नाही हे देवाला त्याच्यातून सुचवायचं आहे. आणि त्याच्याकरता परमात्म्याने आपले दोन्ही हात कमरेवर ठेवले. हे जगद्गुरु शंकराचार्याने सांगितलेलं कटिनिहित करत द्वयतेचं तात्पर्य आहे. अनेक तात्पर्य त्याची सांगितलेली पाहायला सापडतात. मी आत्ता जे समचरणाचं विठोबांना दत्तरदाराने सांगितलेलं तात्पर्य सांगितलं, सुश्लोक लाघव नावाचा त्यांचा ग्रंथ आहे, त्याच्यात त्यांनी वेगळ्या वेगळ्या कल्पना केल्या. परमात्म्याने दोन्ही हात कमरेवर का ठेवले, एक कारण त्यांनी सांगितलं देवाचे दोन्ही हात थकलेले आहेत. दुसरं कारण त्यांनी सांगितलं देवाची कंबर दुखावलेली आहे. तिसरं कारण त्यांनी सांगितलं देवाला मध्यमत्व सूचित करायचं आहे. 3 कारणं दिलेत त्यांनी. पहिलं कारण सांगताना ते म्हणतात की देवाचे दोन्ही हात थकले आणि त्याच्यामुळे परमात्म्याने दोन्ही हात कमरेवर ठेवलेले आहेत. कशामुळे थकले त्याची कारणं त्यांनी दिली. एक विप्रभोज्य रसशोषित पात्र प्रक्षेपणात सपदी धर्ममुखे श्रमार्तौ विन्यस्य तौ निज करो नलुकिम नितंबे श्रांतश्चिरम वसती विठ्ठल एष देवा. आपले दोन्ही हात थकलेले परमात्म्याने श्रांत करण्याकरता, त्या थकलेल्या दोन्ही हाताला विश्रांती देण्याकरता परमात्म्याने कमरेवर ठेवलेले. माणूस काम करून थकला, हात थकले, हात दुखायला लागले की थोड्या वेळ हाताला विश्रांती देण्याकरता कमरेवर हात ठेवून उभा राहतो ना, तसं परमात्म्याचे हात थकले. कशानं थकले, धर्मराजाच्या राजसूय यज्ञामध्ये पंक्ती संपल्याच्या नंतर पात्र उचलून टाकण्याचं काम देवाच्याकडे होतं. एक विप्रभोज्य रसशोषित पात्र पंक्ती प्रक्षेपणात सपदी धर्ममुखे श्रमार्तव, धर्मराजाच्या यज्ञामध्ये श्रमार्थ झालेले ते हात पात्र पंक्ती प्रक्षेपणात
पंक्तीतली सगळीच्या सगळी पात्र उचलून टाकण्याच्या योगाने भगवंताचे दुखावलेले जे हात आहेत ते दोन्ही हात दुखावले, त्यांना विश्रांती देण्याकरता म्हणून परमात्म्याने ते दोन्ही हात आपल्या कमरेवर ठेवलेले. एक थकव्याचं कारण हे असं सांगितलं. दुसऱ्या श्लोकात त्यांनी वर्णन करताना असं सांगितलेलं, यद गोकुले ननुगवाम अनुदोहनेन यद्वार्जुनस्य हयरश्मी विचालनेन श्री एकनाथ गृह चंदन घर्षणेन श्रांत भुजौ कटितटे विदधन्य असते. परमात्मा पंढरीनाथाने आपले दोन्ही थकलेले हात कमरेवर ठेवण्याचं कारण काय, हे कारण सांगितलं त्याने. गोकुले ननुगवाम अनुदोहनेन, गोकुळामध्ये भगवंताच्या घरी असलेल्या 9 लाख गायी, 9 लाख गायी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या घरी होत्या. भानुदास महाराजांनी वर्णन केले आपल्या. आणि तेवढ्या सगळ्या गायीची धार काढण्याच्या हाताला थकवा यायचाच की हो. एक गायीची धार काढून बघा, थकतात की नाही हात बघा तुम्ही. एकदा काढून बघितलं मी तर खूप थकवा आला, हात चांगले दुखायला लागले. सवयच नसल्यामुळे दुखले असतील कदाचित, पण एक गायीची धार काढून जर हात दुखतात तर 9 लाख गायीची धार काढल्यावर त्या देवाच्या हाताचं काय झालं असेल. गवाम अनुदोहनेन यद्वा किंवा अर्जुनस्य हयरश्मी विचालनेन, अर्जुनाच्या रथामध्ये भगवान सारथ्य कर्म करायकरता बसलेले असताना भगवंताला ते घोड्याचे लगाम इकडे तिकडे फिरवून 18 दिवसात ते जे युद्ध झालं, एकटाच भगवान परमात्मा सेनापती. आणि काय त्या भीष्माचार्याच्या बरोबर युद्ध करताना त्यांचा बाण चुकवा करता, द्रोणाचार्याच्या बरोबर युद्ध करताना त्यांचे बाण चुकवण्याकरता देवाचा काय थोडा आटापिटा झाला असेल का. आणि ते घोड्याचे लगाम व्यवस्थित रीतीने त्यांचं संचलन करता येऊ नये याच्याकरता अर्जुनाला मारण्यापेक्षा भीष्माचार्याने देवालाच झोडपलेलं आहे. महाभारतात बघा वर्णन आहे, अर्जुनाच्या रथासमोर जेव्हा भीष्माचार्यांनी आपला रथ आणला आणि अर्जुनाशी युद्ध करायचं भीष्माचार्यांनी ठरवलं, तेव्हा भीष्माचार्यांनी पहिला बाण भगवंताच्या छातीत मारून देवाच्या छातीवरचं कवच फोडून टाकलं. अर्जुनाच्या घोड्याचे लगाम जे भगवंताच्या हातामध्ये आहेत त्यांचं व्यवस्थित संचलन देवाला करता येऊ नये याच्याकरता सुयासारखे बारीक बारीक बाण काढून भीष्माचार्याने देवाच्या बोटाला ते बाण मारल्याच्या नंतर बोटाच्या चिंध्या झाल्या त्या भगवंताच्या. एक बाण लागला, बोटातून रक्ताची चिळकांडी आली. परमात्म्याने तो लगाम दुसऱ्या हातात धरावा, हात झाडावा आणि हात झटकता झटकता भगवान म्हणायचे, वा भीष्मा, याला म्हणतात पुरुषार्थ, याला म्हणतात पराक्रम. अर्जुन म्हणतो, देवा तुमच्या हाताच्या चिंध्या नाही, याला पराक्रम कशाला म्हणतात हे सांगायला लागलो. चिंध्या होतात याच्यातून तरी पराक्रम दिसायला लागला. परमात्मा संतुष्ट होत होते. याला म्हणतात स्वकर्मणा तमभ्यर्च तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागी. आपल्या समोर जे प्राप्त कर्म आहे ते प्रामाणिकपणानं करण्यामध्ये सर्वात्मक परमेश्वराची जी पूजा होते ना, भीष्माचार्य युद्धाला उभे, देव शत्रू पक्षाकडून उभा आहे, तेव्हा त्याला क्षतविक्षत करून टाकणं हे आपलं कर्तव्य. या भावनेतून भीष्माचार्य देवाचे भक्त असताना, अनन्य उपासक असताना, शेवटच्या क्षणात त्याच परमात्म्याला त्या भीष्माचार्याने बुद्धी समर्पण केलेली असताना सुद्धा आत्ता मात्र भीष्माचार्य त्याच्या बोटाला बाण मारतात. सुयासारखा बाण ते काय का बोटात घुसल्याच्या नंतर देवाच्या बोटाला ज्या जखमा झाल्या ना, त्या जखमा सगळ्याच्या सगळ्या झाडत परमात्मा गोड्याच्या लगामाचं संचलन करायचे. विचालन करणं याच्यामध्ये भगवंताच्या हाताला जो 18 दिवसात थकवा आला ते श्रांत भुजो कटितटे विदधन इव असते. ते थकलेले हात भगवंताने आपल्या कमरेवर ठेवले. कशाने थकले हात देवाचे? धर्मराजाच्या पंक्तीत पात्र काढून. एक. दुसरं कशाने थकले? गोकुळात गायीची धार काढून काढून देवाच्या हात थकले. 2. तिसरं कारण आता आपण काय पाहिलं? अर्जुनाच्या घोड्यांच्या लगामाचं संचलन करता करता भगवंताच्या हाताला थकवा प्राप्त झाला. 3. आणि चौथं कारण त्यांनी सांगितलं, श्री एकनाथ गृह चंदन घर्षणेनं. नाथमार्गाच्या घरी चंदन उगाळायचं काम याच पांडुरंगाकडे आहे ना, यांनी चंदन घासलं आम्ही त्या ठिकाणी. श्री एकनाथ सदनी माधवजी सर्व कामही करीतो. मोरोपंतांनी नाथमार्गांचं 2 आर्यातून केलेलं वर्णन नाथमार्गांच्या परंपरेमध्ये नित्य पठण असतं त्याचं. श्री एकनाथ सदनी माधवजी सर्व कामही करीतो, स्वकरे चंदन घासी गंगेचे पाणी कावडी भरितो. आवडीने कावडीने हरिणे सदनात वाहिले पाणी, एकच कार्य वदावे पडिद्या कार्यार्थ वाहिले पाणी. हे सगळं काम करता करता परमात्म्याच्याकडे चंदन उगाळून द्यायचं काम आमचे गुरुजी फार सुंदर सांगायचे. पांडुरंगानेच नाथमाराज पूजेला बसल्याच्या नंतर चंदन उगाळायचा. उगाळलेला चंदन वस्त्रामध्ये घेऊन त्याच्यातलं पाणी टिपून काढून त्याचा गोळा नाथांच्या पूजे करता देवाने सिद्ध करायचा. हातात घेऊन त्याची लहानशी गोळी देवानेच करायची.
ती नाथ महाराजांच्या हातात दिली की यांनी त्याच्याच कपाळालाही लावायची. केवढं भाग्य नाथ महाराजांचं. हे नाथ महाराजांच्या घरी लागणारं देवपूजेसाठी लागणारं जे चंदन आहे ते चंदन उगाळून उगाळून भगवंताचे हात थकले आणि या कारणाने परमात्म्याने श्रांत भुजव कटी तटे विदधन वाचते, थकलेले हात परमात्म्याने कमरेवर ठेवून त्यांना विश्रांती द्यायचं ठरवलं. हे हात थकण्याचं कारण झालं. आता दुसरं कारण ते सांगायला लागले, देवाची कंबर दुखावली. कंबर दुखावायचं काय कारण झालं? ते भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला उखळाला बांधलं होतं. उलूखला कर्षणाजाम यथामताम प्रदर्शन न्यस्त करो नितंबे. आपल्या कमरेला उलूखर्षण करताना जी व्यथा झालेली आहे ती प्रदर्शन ती दाखवण्याच्या निमित्तानं परमात्मा न्यस्तकर हा नितंबे असा झाला. कमरेवर हात ठेवून उभा राहिला. यशोदामातेला परमात्मानं खोडी सगळ्यांना सगळं चरित्र ते सांगायचं कारण नाही आता मला. कमरेला ते उखळाला बांधलं, उखळाच्या समोर उभं केलं, यशोदामातेला बांधल्याच्या नंतर देवाला तिथं ठेवून दिलं. बस म्हणे आता मला कामं करायचे आहेत म्हणून यशोदामाता घरात गेले. ते उखळ ओढत परमात्मा निघाले. ओसरीवरच्या अंगणात आले. अंगणात ते विमलार्जुन होते. तर विमलार्जुन 2 अर्जुन वृक्षाच्या बुंध्यातून परमात्मा पलीकडे झाले आणि ते दोन्ही वृक्ष जवळजवळ असल्यामुळे दोन्ही वृक्ष त्या वृक्षामध्ये ते उखळ अडकलं आणि उखळ ओढण्याच्या निमित्ताने परमात्म्याने जेव्हा नेट लावला तेव्हा ते दोन्ही झाडे उन्मळून पडली. त्याच्यातून नलकुबर मणिग्रीवाचा उद्धार झाला वगैरे वगैरे कथा आहे. तर नलकुबर मणिग्रीवाच्या उद्धाराकरता म्हणून त्या दोन्ही वृक्षाला उन्मळण्याच्या निमित्तानं परमात्म्याने जो नेट लावला ते कमरेला दुखावलंच असेल ना. ते बांधलेलं दावं ते काचलंच असेल ना कमरेला. तर ती जी व्यथा आहे परमात्मा ती व्यथा आपल्याला दाखवतात. बाबा न माझी कंबर दुखावली आहे रे, हे दाखवणं चालू आहे म्हणे. किंवा तिसरी कल्पना अशी केली. पहिली कल्पना हात दुखावले, दुसरी कल्पना कंबरेचा दुखावा दाखवला, तिसरी कल्पना अशी केली परमात्म्याला कंबरेवर हात ठेवून आपलं मध्यमत्व दाखवायचं. कंबर हा शरीराचा मध्य भाग आहे. परमात्म्याने आपलं मध्यमत्व दाखवलं. किन्नेह रामत्रयमस्ति भूमो तस्मिन अहम मध्यम एव रामः. या जगामध्ये 3 राम होऊन गेले. आपल्याकडे संख्या संकेत कोशेप आहेत. काही संख्यावाचक शब्द असतात. संस्कृतामध्ये संख्यावाचक शब्द हे शक वगैरे मांडताना जुने विद्वान लोक संख्यावाचक शब्दाने मशक म्हणतात. नमरसवसु भूम्याम द्विरूपे प्रगीतः वगैरे वगैरे वर्णन आपल्याला पाहायला मिळतात. ते वसु हा शब्द 8 संख्येचा वाचक आहे. रस हा शब्द 6 संख्येचा वाचक आहे. भूमी हा शब्द 1 संख्येचा वाचक आहे. नेत्र हा शब्द 2 संख्येचा वाचक आहे. पुरुषार्थ हा शब्द 4 संख्येचा वाचक आहे. भूत हा शब्द 5 संख्येचा वाचक आहे. ऋषी हा शब्द 7 संख्येचा वाचक आहे. आणि त्याच्यामध्ये 3 संख्येचा वाचक म्हणून राम शब्द घेतला जातो. राम शब्द 3 संख्येचा वाचक आहे. राम म्हणजे 3 राम या जगात होऊन गेले. कोणकोणते राम? पहिला आहे परशुराम, दुसरा आहे दाशरथी राम आणि तिसरा आहे बलराम. या 3 रामाच्या योगानं 3 ही संख्या दाखवण्याकरता राम शब्द योजला जातो. या 3 रामांमध्ये भगवंताने कमरेवर हात ठेवून मध्यम राम मी आहे दाखवण्याच्या निमित्तानं असं सांगितलं. वरचा परशुराम मी नाही, खालचा बलराम मी नाही, मी दाशरथी राम. मधला जो राम आहे ना किन्नेह रामत्रयमस्ति भूमो भूमो रामत्रयमस्ति. पृथ्वीवर 3 राम होऊन गेले. तस्मिन अहम मध्यमः एव रामः. त्यांच्यातला मी मधलाच राम आहे. मी दाशरथी रामच आहे. मी भगवान रामचंद्र प्रभूच आहे हे दाखवण्याकरता म्हणून परमात्म्याने आपल्या कमरेवर आपले दोन्ही हात ठेवलेले आहेत. मध्यमत्व दाखवणे हा भाव असेल. कमरेवर हात ठेवण्यातून परमात्म्याला आपली कंबर दुखावली हे सुचवायचं असेल. कमरेवर हात ठेवण्यातून परमात्म्याने माझे दोन्ही हात थकले हे सुचवलं असेल. किंवा जगद्गुरु शंकराचार्य सांगतात त्याप्रमाणे भवसागराचं परिमाण माझ्या भक्तांच्या करता कटिमात्रच आहे हे देवाला सुचवायचं असेल. काही असो कमरेवर देवाने हात ठेवले. त्याच्यात शंख आणि कमल 2 आयुध धारण केले. समचरणता चरणाच्या ठिकाणी कटिनिहित करत द्वयता हात आणि कमरेचा संबंध आणून भगवंताने ती सुचवली. आणि ती देवाने सोबत आणलेली काठी आहे ना ती काठी परमात्म्याने दोन्ही पायाच्या मध्यात धरून ठेवलेली आहे. पंढरपूरला पूजा करताना महापूजा करताना तुम्हाला ते सगळं दाखवलं जातं. श्रीवत्सलांचन भगवंताच्या छातीवर आहे. कौस्तुभमणी परमात्म्याच्या कंठामध्ये विराजमान आहे. भगवान गोरवातून आले असल्यामुळे भगवंताच्या खांद्यावर शिंकही दाखवलं जातं. देवाच्या खांद्यावर शिंक आहे. शिंकाचं चिन्ह आहे. डाव्या खांद्यावर परमात्म्याच्या पांडुरंगाच्या शिंक आहे. परमात्म्याने आपले दोन्ही डोळे नासागरावर ठेवलेले आहेत म्हणून ही योगमूर्ती म्हणतात.
मूर्तिशास्त्र विशारदांना तुम्ही विचारा, ही योगस्थानक मूर्ती आहे म्हणतात. त्याला समचरण दृष्टी, समदृष्टी या पद्धतीने संतांनी त्याचं वर्णन केलेलं आपल्याला पाहायला सापडतं. परमात्म्याचा मुकुट जो आहे, मस्तकाचा भाग जो आहे तो शिवाकार आहे. म्हणून समर्थाने मनाच्या श्लोकामध्ये वर्णन करताना परमात्मा पंढरनाथाचं वर्णन एका श्लोकात आणलंय. विठोने श्री वाहिला देवराणा. परमात्मा पंढरनाथानं मस्तकार देवराणा शिवाला वहन केलेलं आहे. त्याच्या संबंधामध्ये कथा सांगतात पहा. ती कथा संतांनी सांगितलेली आहे, हे पुराणात आपल्याला पाहायला सापडत नाही. एकदा काय झालं म्हणे, भगवान शंकराला पंढरीच्या वारीला येण्याची इच्छा झाली. शंकराने परमात्मा पंढरनाथाची वारी करायची ठरवली. वारीला यायचं म्हणल्याबरोबर पार्वतीने सांगितलं मी येणार आहे. मी येणार म्हणल्यावर पार्वतीच्या बरोबर गणपतीने सांगितलं मी येणार आहे. भगवान म्हणले चला काही हरकत नाही, जा म्हणे दर्शन. खूप गर्दी असते, गोष्ट खरी आहे, भक्त असतात, खूप दाटी असते. वाहती दाट मार्ग, इनामाची भरली पेठ, वाहती दाट मार्ग संतांनी वर्णन केलं. हरकत नाही म्हणे, चला जाऊ दर्शन घेऊ, काहीतरी करू. परमात्मा कुठेतरी जागा देतील, तिथं आपण राहू, चला. भगवान शंकर त्यांच्याबरोबर पार्वती, पार्वतीच्या बरोबर गणपती, हे सगळे गेल्याबरोबर घेतलं आणि सगळे निघाल्याच्या नंतर पंढरपूरच्या जवळ आल्याबरोबर ते पद्मावतीचं तळ की नाही, पद्मावतीच्या स्थानाजवळ आल्याबरोबर गर्दी पाहिली की रुक्मिणी मातेनं सांगितलं नाही बाबा देवा आपल्याला पुढे येवत नाही, वारी झाल्यावर देवाचं दर्शन घेऊन इथं राहते म्हणून. तिने तिथं मुक्काम केला. ती पद्मावती, ती पार्वती आहे. पुढे भगवान शंकर नंदीवर आरूढ होऊन गणपतीला आपल्या सोबत घेऊन जे निघाले, ते महाद्वारात येता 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 त्या मल्लिकार्जुनाच्या मंदिराजवळ आल्याच्या नंतर नंदीला तिथं ठेवावं लागलं. थांब बाबा तुला तर पुढे जाता येत नाही, तुला पुढे नेता येत नाही. तो मल्लिकार्जुनातल्या मंदिरातला जो नंदी आहे ना, तो भगवान शंकराचा नंदी आहे. गणपती आणि भगवान शंकर पुढे निघाले. पुढे निघाल्याच्या नंतर महाद्वारात आल्याबरोबर त्या पायऱ्या चढून आलं की गणपतीला की पुढे येऊ ना, घामाघूम व्हायला लागले. ते अगोदर शरीर अवजड, गर्दीतून वाट काढता काढता पुढे जाता जाता गणपती महाराज थकले आणि थकल्याच्या नंतर देवाला त्याला सांगितलं देवा इथे बसतो म्हणे. आता ते गणपती तिथे बसलेत आणि मग एकटे भगवान शंकर घामाघूम होऊन भगवान पांडुरंगाच्या दर्शनाला गेल्याच्या नंतर पंढरनाथाला त्यांनी सांगितलं देवा म्हणे आलो मी. देवाने सांगितलं या ना. देवा बसायला तरी जागा दाखवा, आता एवढ्या गर्दीमध्ये कुठे बसू. देवाने सांगितलं माझ्या मस्तकावर आरूढ व्हा ना. ते विठोरेश्वर राहिला देवराणा, हा शिवाकार मुकुट परमात्म्याचा. आणि अशा मूर्तीच्या रूपामध्ये परमात्मा पंढरीनाथ ते पुंडलिकाच्या समोर उभे आहेत. पुंडलिकाला म्हणतात वरदान मागा पुंडलिकाच्या करता, म्हणून त्या भगवान दर्शन द्यायला आल्याच्या नंतर ब्रह्मदेवाने अगोदर येऊन सूचना दिली होती पुंडलिका, तेही या वेळेला आले. पुन्हा इंद्रादिक बाकीच्या देवता सुद्धा भगवंताचं आगमन इथे झालेलं आहे हे लक्षात घेऊन तिथे देवाच्या दर्शनाला आल्या. त्या इंद्रादिक देवांनी, ब्रह्मदेवाने, भगवान शंकराने पांडुरंगाच्याकडे शिफारस केली की पुंडलिकाला तो मागेल ते द्या, नाही तो मागत नसला तरी त्याला द्या. जगाच्या कल्याणाकरता जे देणं आवश्यक असते ते सगळं तुम्ही त्याला दिलं पाहिजे म्हणा. आणि सगळ्यांच्या कल्याणाकरता पुंडलिकाला सांगितलं की नाही बाबा देवा इथं आलात ना, आता इथं माझ्या गावातून पुन्हा तुम्ही जायचं नाही, इथं राहायचं. पुंडलिकाला वरदान देता पुंडलिकाने सांगितलं देवा कोणी कसाही असो तुमच्या दर्शनाला की त्याला कृतार्थ केलं पाहिजे, कसाही असो. मूढ पापी जैसे तैसे जैसे तैसे, मूढ पापी जैसे तैसे जैसे तैसे, मूढ पापी जैसे तैसे
लावोनी मूढ पापी जैसे तैसे उतरी लावोनी भगवंताला मागून घेतलं की बाबा इथे कोणी तुमच्या दर्शनाला येईल. दर्शनाला येण्याकरता अमुक एकाच अधिकारी माणसाने तुमचं दर्शन घेण्याकरता इथे यावं बंधन नाही. जो कोणी येईल त्याला तुम्ही मुक्त केलं पाहिजे. ज्ञान विज्ञान हीनानाम मूढानाम पापीनामपि दर्शनात्य भवेन मोक्षः प्रार्थयामि मुहुर्मुहुः. पुन्हा पुन्हा देवा तुमच्या चरणाला माझी एवढीच प्रार्थना आहे. कोणी ज्ञानहीन असेल, कोणी विज्ञानहीन असेल, कोणी मूढ असेल, कोणी पापी असेल, जसा असेल तसा देवा दर्शनात्य भवेन मोक्षः. तुमच्या केवळ दर्शन मात्राने त्याला मोक्ष प्राप्त झाला पाहिजे एवढा वर द्या. एवढा वर द्या म्हणल्यानंतर परमात्म्याला तथास्तु म्हणणं भाग पडलं. पुंडलिका दिधला वर करुणा कर विठ्ठले. करुणाकर असलेल्या परमात्मा पंढरीनाथानं पुंडलिकाला वरदान देऊन टाकलं. कोणी येईल म्हणे पुंडलिका मी त्याला मुक्त करायला तयार आहे. पांडुरंगाने दिलेला वर आहे. नारायणाने नामदेव महाराजांनी वर्णन केले त्या प्रसंगाचं. विठ्ठल दर्शन मोक्ष जीवा विठ्ठल दर्शन मोक्ष जीवा विठ्ठल दर्शन मोक्ष जीवा नामा म्हणेवर विठला नारायणी नामा म्हणेवर विठला नारायणी विठ्ठल दर्शन मोक्ष जीवा विठ्ठल दर्शन मोक्ष जीवा विठ्ठल दर्शन मोक्ष नामा म्हणे वर विठला नारायणे विठ्ठल दर्शने मोक्ष जीवा. जो कोणी परमात्मा पंढरीनाथाच्या दर्शनाला जसा असेल तसा कसाही असो तो आला दर्शन त्यानं घेतलं की त्याला मोक्ष प्राप्त होणार ही व्यवस्था पुंडलिकाला वरदान नारायणानं तसं दिलं आणि पुंडलिकानं तसं वरदान मागून घेतलं. परमात्मा पंढरीनाथ इथे विराजमान झाले आणि असा सगळ्या जगाची व्यवस्था करणारा जो पुंडलिक आहे त्या पुंडलिकाचं वर्णन करताना सगळ्या देवांनी असं वर्णन केलं तिथे जमा झालेल्या ददातिद्युतरुः कामान आश्रितानां न मुक्तिदः पुंडरीकाख्या द्युतरुः सर्वेषां मुक्तिदो नृणाम. जगामध्ये कल्पतरूचं वर्णन असं केलं जातं की त्या कल्पतरूचा आश्रय करणाऱ्या माणसाला कल्पतरू सगळ्या इच्छित वस्तू देतो, पण इच्छित वस्तू देणाऱ्या त्या कल्पतरूला मोक्ष देता येत नाही. पण पुंडलिक नावाचा कल्पवृक्ष असा आहे की याचा आश्रय केल्याच्या नंतर कोणी मोक्ष मागितला तरी त्याला तो प्राप्त व्हावा. हे सगळ्या देवांनी केलेलं पुंडलिकाचं वर्णन आहे. देवा उच्च हो सगळे देव बोलले. सगळ्या देवांनी पुंडलिकाचं वर्णन केलं. परमात्मा पंढरीनाथाने पुंडलिकाला सांगितलं की पुंडलिका हे सगळे देव तुला दर्शन देण्याकरता आणि माझं दर्शन घेण्याकरता आलेले जरी असले तरी तुझं आत्ताचं कर्तव्य आहे की या सगळ्यांची सुद्धा तू पूजा केली पाहिजे. मग पांडुरंगाच्या आज्ञेनुसार भगवान शंकर ब्रह्मदेव इंद्रादिक बाकीच्या सगळ्या देवदेवता या सर्वांचं केवळ नमस्काराने पूजन पुंडलिकाने केलं. उपचार नाही समर्पण करायला. पांडुरंगाला समर्पण करायला उपचार नाही त्याच्या वेळेस सध्या. पुंडलिकाने फक्त नमस्कार करून सर्वांना संतुष्ट केलं. सगळे संतुष्ट झाले. सगळे निघून जायला लागले. परमात्मा पंढरीनाथ मात्र पुंडलिकाच्या करता तिथे विराजमान झाले. देवाच्या बरोबर आलेला गरुड, देवाच्या बरोबर आलेले ब्रह्मदेव, देवाच्या बरोबर आलेले भगवान शंकर, देवाच्या बरोबर आलेल्या सर्व देवता या सर्वांनी पंढरी क्षेत्रात आल्याच्या नंतर इथून जाणं जरी केलेलं असलं तरी कायम देव जर इथे राहणार असतील तर आम्हाला सुद्धा देवाच्या सेवेकरता इथे कायम राहिले पाहिजे असा विचार व्यक्त केला. मूर्त रूपानं ते गेलेले जरी दिसले तरी अदृश्य रूपानं अमूर्त रूपानं ते त्याच ठिकाणी परमात्मा पंढरीनाथाच्या बरोबर राहायला लागले. आणि त्यांनी कोणत्या कोणत्या बाजूला कसं कसं राहणं केलं याचं वर्णन स्कंद पुराणाने केलंय. छंदोमय हा महाबाहु तिष्ठत्यग्रे खगेश्वर. हा खगेश्वर म्हणजे सर्व पक्षांचा ईश्वर असलेला गरुड तो छंदोमय आहे. भागवतात वर्णन असं आहे की भगवंताचा हा गरुड जर निघाला, गरुड येतो फडतकार आहे ना, त्याचा फडतकार सामान्य नाही हो.
गरुडाचा फडतकार सामान्य नाही, कोणत्याही पक्षाचा फडतकार असू शकतो ना, पण फडतकारावरून हा गरुडाचं कधी ओळखायचं. भागवतात असं वर्णन आहे की त्या गरुडाच्या फडतकारातून सामवेदाचे मंत्र व्यक्त होतात. सामवेदाचे मंत्र त्याच्या फडतकारातून व्यक्त होतात. म्हणून छंदोमय हा खगेश्वर हा इथं वर्णन असं केलंय. भगवान शंकर हे चरित्र सांगायला लागले. छंदोमय असलेला तो खगेश्वर महाबाहू विशाल बाहूचा आहे तो, आणि अग्रे तिष्ठती पांडुरंगाच्या समोर तो हात जोडून उभा आहे. सभा मंडपामध्ये गरुडाची मूर्ती आपल्याला पाहायला सापडते. पांडुरंगासमोर हात जोडून उभे असलेले ते गरुड आहेत. त्याच्यानंतर ब्रह्मदेवाने काय केलं, दक्षिणे भगवान ब्रह्मा ऋषिभी सनकादिभी उपास्ते प्रांजलीर देवम स्तोत्रही उच्चावचेही प्रभुम. ब्रह्मदेव भगवान परमात्मा पंढरीनाथाच्या दक्षिण बाजूला अनेक ऋषीमुनीसह आणि सनकादिकासह उभे आहेत. ते सतत हात जोडून आहेत आणि सगळ्या ऋषीसह सनकादिकासह ब्रह्मदेव परमात्मा पंढरीनाथाचं अखंड स्तोत्र पठन करत राहतात. अखंड रात्रंदिवस ते स्तोत्र पठन चालू आहे, अखंड चालू आहे. कधी ब्रह्मदेव स्तोत्र पठन करतात, कधी ऋषी स्तोत्र पठन करतात, कधी सनकादिक स्तोत्र पठन करतात, पुन्हा ब्रह्मदेवाचं स्तोत्र चालू होतं. हे सतत दक्षिण भागामध्ये उभं राहून त्यांचं स्तोत्र पठन चालू आहे. भगवान शंकरांनी पुढे सांगितलं, वामे अहम. पांडुरंगाच्या वाम भागामध्ये डाव्या बाजूला मी उभा आहे म्हणे. प्रांजलीर भूतवा रुद्रही एकादशेस तथा. एकादश रुद्रासह भगवान शंकर सांगतात मी तिथे डाव्या बाजूला देवाच्या उभा आहे. आणि काय करता, उपासे नारद अत्यर्थम विष्णू लोकगुरुम प्रभुम. सगळ्या लोकाचा गुरु असलेला परमात्मा पंढरीनाथ त्याची सर्व काळ मी उपासना करतो. वाम भागात शंकर आहेत, दक्षिण भागात ऋषीमुनी आणि सनकादिकासह ब्रह्मदेव आहेत. भगवंताच्या अग्रभागामध्ये खगेश्वर छंदमय गरुड आहेत. आता पार्श्वभाग राहिला, देवाच्या पाठीमागच्या बाजूला कोण आहे, देवाहा शकरादय सर्वे पृष्ठदेशे वसंती. इंद्रादिक देव जे परमात्मा पंढरीनाथाच्या दर्शनाकरता आलेले होते ते सगळेच्या सगळे देवाच्या पाठीमागच्या बाजूला उभे आहेत. सतत परमात्म्याचं दर्शन घेत राहतात. सन्मुख उभं राहण्याचं भाग्य गरुडाचं, दक्षिण भागात उभं राहण्याचं भाग्य ब्रह्मदेवाचं, वाम भागात उभं राहण्याचं भाग्य शंकरांचं, आणि पृष्ठभागात उभं राहण्याचं भाग्य कोणाचं आहे, इंद्रादिक देवांचं आहे. नमः पुरस्तात अथ पृष्ठत असते. तर परमात्म्याला नमस्कार करताना समोरूनच नमस्कार करावा लागतो असं नाही, पाठीमागूनही त्याला नमस्कार करता येतो. नमोस्तुते सर्वत एव सर्व. हे सर्व असलेल्या परमात्मन तुला सर्व बाजूने आमचा नमस्कार असो. हे जे विश्वरूप दर्शनात अर्जुनाने केलेलं वर्णन आहे अगदी तशी अवस्था इथं आपल्याला बाहेर सापडते. या सगळ्या रूपात परमात्म्याच्या समोर सगळे उभे आहेत. आणि त्याच्यानंतर पुढे वर्णन असं आलं की परमात्मा पंढरीनाथ पंढरपूरला 2 रूपात आले. शुक्ल रूप चंद्रभागा, कृष्ण रूप विष्टिकाधिष्ठित रूप. आणि परमात्मा पंढरीनाथाचं चंद्रभागा आणि विटेवरचं ही जी 2 रूप आहेत, या 2 रूपाच्या मध्यातला जो भाग आहे की नाही भूमीचा, त्याला म्हणतात क्षेत्रराज. पंढरी क्षेत्रातलं ते स्थान अतिशय महत्वाचं मानलं, त्याला म्हणतात क्षेत्रराज. पश्चिमाभिमुखस्तीर्थे क्षेत्रे पूर्वमुखो विभो. परमात्मा तीर्थामध्ये म्हणजे चंद्रभागेमध्ये पश्चिमाभिमुखतेने उभे आहेत आणि विटेवर उभे असलेले परमात्मा पूर्वाभिमुखतेने उभे आहेत. आणि त्या पूर्व पश्चिम अभिमुख असलेल्या परमात्म्याच्या मधला जो भाग आहे त्याला म्हणायचं क्षेत्रराज. आणि हा क्षेत्रराज नावाचा जो परमात्म्याच्या समोरचा भाग आहे ना, याला तीर्थतम म्हणलंय. हे पवित्र असलेल्या तीर्थामध्ये तीर्थतम अतिशय पवित्र, तरतम भावानं विचार करा. तीर्थम तीर्थतरम तीर्थतमम, सर्वश्रेष्ठ अशा पद्धतीचं हे तीर्थ आहे म्हणून याला तीर्थराज म्हणा. आणि या तीर्थराजामध्ये तीर्थराजामध्ये राहून परमात्मा पंढरीनाथाची वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण उपासना करायची असते. तीर्थराजात उभं राहून तीर्थराजात राहून परमात्म्याची उपासना आहे. तीर्थाची उपासना आहे, परमात्मा पंढरीनाथाची उपासना आहे. आणि तीर्थराजामध्ये उभं राहून तीर्थराजामध्ये निवास करून परमात्मा पंढरीनाथाची वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला उपासना करता येते. पहिल्यांदा तीर्थाचं वर्णन केलं आणि नंतर परमात्मा पंढरीनाथाच्या मूर्तीचं वर्णन या ठिकाणी स्कंद पुराणाने केलेलं आपल्याला पाहायला सापडतं. तीर्थराज क्षेत्रराज जसा मधला भूभाग सांगितला तसं चंद्रभागेला तीर्थराज म्हणले, सगळ्या तीर्थांचा राजा. म्हणून
तीर्थराज, कारण सगळ्या तीर्थाची फलश्रुती देणारी जर चंद्रभागा असेल तर त्याला तीर्थराज म्हणायला काही अडचण नाही ना. ते तीर्थराज. या तीर्थराजामध्ये कोणीही कसाही पापी स्नान करो, ब्रह्मग्नो वा सुरापो वा भ्रूणहा गुरुतल्पगहा स्तेयी वा वृषलीयो वा मातृहा पितृहा तथा कृतघ्नो मित्रधुक्षैव परदाराभिमर्शकः निंदको निजधर्मघ्नः पाषण्डप्रवरः अशुचिः सर्वाभिमर्शी सर्वत्र भोक्ता सर्वापलापकः हैतुकः सद्भिः उत्सृष्टः सर्व पापकृदेवहि सर्वे ते पापिनो ब्रह्मन् स्नात्वा तीर्थे महाफले विष्णु रूपदय नत्वा मुच्यन्ते सर्व पातकही. एवढे सगळे पापी सांगितले. सगळ्याची नावं इतकी वाचलेली तुम्हाला लक्षात राहिली की नाही मला माहित नाही. ज्यानं ब्राह्मणाला जीवे मारले, ज्यानं मद्यपान केलं, ज्यानं गर्भहत्या केली, ज्यानं गुरुपत्नी गमन केलं, ज्यानं चोरी केली, ज्यानं वेश्यासंग केला, ज्यानं आईचा जीव घेतला, ज्यानं बापाचा जीव घेतला, ज्यानं कृतघ्नता केली, ज्यानं मित्राचा द्रोह केला, ज्यानं परदारा संग केला, ज्यानं जगाची वेदाची शास्त्राची परमात्म्याची निंदा केली, ज्यानं स्वतःचा धर्म सोडला, जो पाखंड मताचा आश्रय करण्यामुळे सर्वश्रेष्ठतेला प्राप्त झाला, जो अत्यंत अपवित्र आहे, जो सर्व अपवित्र पदार्थांना स्पर्श करणारा आहे, जो सर्वत्र काहीही खात बसणार आहे आणि जो सगळ्या चांगल्या गोष्टीचा अपलाप करणारा आहे, जो दुष्टबुद्धीने व्यापार करणारा आहे, ज्याला सज्जनाने सोडून दिलेला आहे, नवे नवे जो सर्व पाप करणारा आहे, अशा त्या सगळ्याच्या सगळ्या पापी लोकांना या तीर्थराजामध्ये स्नान करून भगवंताच्या या 2 रूपाच्या दर्शनानं सर्व पापातून मुक्ती मिळते. एवढं मोठं तीर्थ आहे. त्याला म्हणायचं तीर्थराज. तीर्थराजाच्या दर्शनाच्या नंतर आपल्याला जे यायचं आहे ते परमात्मा पंढरीनाथाच्या दर्शनाला. भगवंताचं दर्शन घेण्याकरता दाटी वाटीने उभे राहणारे कोणी सामान्य तसं नाही हो. देवच सगळ्या देवांची मांदी इथं परमात्मा पंढरीनाथाच्या दर्शनाला रोज उभी आहे की नाही. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत वाळवंटापासून महाद्वारापर्यंत वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवाराची दाटू हे जोडोनी हात जोडोनी हात सर्वराची दाटी जोडोनी हात सर्वराची दाटी जोडोनी हात हे वाळवंटापासून महाद्वारापर्यंत वाळवंटापासून महाद्वारापर्यंत वाळवंटापासून महाद्वारापर्यंत वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सरोवराची मांदी उभे जोडून हात. सगळे देव हात जोडून दाटी वाटीनं वाळवंटापासून महाद्वारापर्यंत गर्दी करून परमात्मा पंढरीनाथाच्या दर्शनाकरता उभे असतात म्हणे. संतांनी केलेलं हे वर्णन. आणि सगळ्या देवांनी या देवाच्या दर्शनाकरता केलेली दाटी असल्यामुळं हा देवराज, क्षेत्रराज, तीर्थराज आणि देवराज. चंद्रभागा तीर्थराज, चंद्रभागा ते पांडुरंग यांच्यामधला भूभाग म्हणजे क्षेत्रराज आणि परमात्मा पंढरीनाथ सर्व देवांचा राजा असल्यामुळे देवराज. बळ्या माझा पंढरीराव, बळ्या माझा पंढरीराव, बळ्या माझा पंढरीराव, बळ्या माझा पंढरीराव. जोया देवांचाही देव, जोया देवांचाही देव, बळ्या माझा पंढरीराव, बळ्या माझा पंढरीराव. जोया देवांचाही देव, जोया देवांचाही देव, बळ्या माझा पंढरीराव, बळ्या माझा पंढरीराव. बळ्या माझा पंढरीराव, जोया देवांचाही देव, तो हा देवाधिदेव बरवा. पांडुरंग सदाशिवाचा निज ठेवा, बापर खुमा देवीवरू 25वा 24 मूर्ती वेगळा.
जे या देवाचे दैवत उभे असे या रंगात. हे कृष्णाचं वर्णन जसं आहे तसं परमात्मा पंढरीनाथाचं वर्णन करत असताना तो सर्व देवांचा देव म्हणून या ठिकाणी सांगितलं. अस्ति कश्चित हरिः पूर्णः सर्व देवोत्तमोत्तम. सर्व देवांमध्ये जे उत्तम देव आहेत त्या उत्तम देवामध्ये सुद्धा ज्याची उत्तमता आहे असं परमात्मा पंढरीनाथाच्या रूपाचं केलं. आणि या देवाच्या दर्शनाच्या नंतर भगवान शंकरांनी नारदाला सांगत असताना असं सांगितलं, शिलाबुद्धी न कार्याच तत्र नारद करीचित. पांडुरंगाच्या दर्शनाला आल्याच्या नंतर त्याची पाषाण मूर्ती पाहून इथे शिलाबुद्धी कधीही करायची नाही. पांडुरंगाला सामान्य शिला समजायचं नाही, शिलेची मूर्ती म्हणायचं नाही. ज्ञानानंदात्मको विष्णू यत्र तिष्ठती अचिंत्य कृत. सर्व भक्तांच्या करता म्हणून अचिंत्य कर्म करत राहणारा हा परमात्मा भगवान महाविष्णू या ठिकाणी ज्ञानानंदात्मक सच्चिदानंद घन रूपाने विद्यमान आहे. सच्चिदानंद घन पंढरीये परिपूर्ण कर ठेवली जगन वाटत आहे भक्ताची. ऐक नाही, सच्चिदानंद घन परमात्मा आहे, त्याला शिलाबुद्धी ठेवायची नाही. प्रतिमास शिलाबुद्धी कुर्वाण नरकम रजत. धर्मशास्त्रच आपल्याला सांगतं प्रतिमेच्या ठिकाणी शिलाबुद्धी धारण करणारा कोणत्याही प्रतिमेत त्याला नरक आहे. प्रतिमेच्या ठिकाणी शिलाबुद्धी धरायची नाही. प्रतिमा आणि परमात्मा यांच्या बाबतीत प्रतिमेय भाव जरी असला तरी तो प्रतिमेय भाव बाजूला ठेवून प्रतिमा आणि प्रतिमेय या दोघांना एकरूप जाणूनच प्रतिमेच्या ठिकाणी प्रतिमेयाला उद्देशून उपचाराचं समर्पण असतं. पूजा करायची म्हणजे काय, प्रतिमेवरच पूजा करणार आहोत आपण. पण प्रतिमेवर पूजा करत असताना ही माझी पूजा प्रतिमेला प्राप्त व्हायला लागली ही भावना नाही, ही प्रतिमेयाला प्राप्त व्हायला लागली ही भावना ठेवली पाहिजे. पण नुसती एवढी भावना धारण करून चालत नाही. प्रतिमा बघायची, इथं उपचाराचं समर्पण करायचं, ते प्रतिमेयाला प्राप्त व्हायला लागले पूजाद्रव्य सगळं ही भावना करायची, एवढ्यावर थांबून चालत नाही. ती प्रतिमा म्हणजेच प्रतिमेय आहे. या भावनेत जेव्हा भक्त येतो तेव्हा खऱ्या अर्थानं त्याला प्रतिमेयाला पूजाद्रव्य समर्पण करणं साधतं, असं धर्मशास्त्र आहे. आपण केलेली प्रतिमा, तुकाराम महाराजांनी सांगितलं ना, प्रतिमा केली आणि प्रतिमेयाला पूजा प्राप्त व्हायला लागली. केला मातीचा पशुपती परी मातीसी काय महती, शिवपूजा शिवासी पावे, माती माती माझी सामावे. केला पाषाणाचा विष्णू पाषाण. हे सगळ्याच्या सगळं चिंतन तुकाराम महाराजांनी सांगितलेलं लक्षात घ्या ना. प्रतिमा आहे सामान्य पाषाणाधिकाची आपल्या समोर केलेली, तिच्या ठिकाणी पूजा द्रव्याचं समर्पण व्हायला लागलं, पण ते प्राप्त कोणाला होणार, प्रतिमेयाला. ही भावना असली पाहिजे, एवढ्यात गुंतून चालत नाही. प्रतिमा आणि प्रतिमेय यांचं ऐक्य मानलं पाहिजे, ऐक्य स्वीकारलं पाहिजे. त्या ऐक्याचे 2-4 प्रकार जगद्गुरु शंकराचार्यांनी समन्वय अधिकरणामध्ये आपल्याला सांगितलेत. ब्रह्मात्मैकत्व विज्ञान म्हणजे जीव ब्रह्माचं ऐक्य, ह्या स्वरूपाचं जे ज्ञान आहे हे ज्ञान सत्य आहे, वास्तव आहे, ते कल्पित नाही. हे सांगण्याकरता आचार्यांनी ऐक्य ज्ञान सुद्धा काही वेळेला कल्पित कसं असतं याची 4 उदाहरणं आपल्याला सांगितलेली आहेत. नचेदम ब्रह्मात्मैकत्व विज्ञानम संपदादि रूपम असं वाक्य आचार्यांचं तिथं आहे. आणि त्या वाक्यातून आचार्याने सांगायला सुरुवात केली. मी सांगतो ते जीव ब्रह्माचं ऐक्य ज्ञान संपदादि रूप नाही. एक ऐक्य संपद रूप आहे, एक ऐक्य अध्यास रूप आहे, एक विशिष्ट क्रियायोग निमित्त आहे. अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने ऐक्याचा विचार आचार्याने त्या ठिकाणी मांडलेला आपल्याला पाहायला सापडतो. संपद्रूपता म्हणजे काय, संपद्रूप ऐक्याचा विचार सांगताना त्याचा खुलासा करण्याच्या निमित्तानं खाली भामतीकाराने किंवा रत्नप्रभाकाराने असे खुलासे केलेले त्याच्या बाबतीत की अल्प आलंबन तिरस्कारेण उत्कृष्ट व स्वभेद ध्यानम संपद. संपद म्हणजे काय, 2 वस्तू आहेत, त्या दोन्ही वस्तूंच्या संबंधानं एक समान वर्णन चाललेलं आहे. एक समान वर्णन चालू असताना त्या 2 वस्तूतली एक वस्तू निकृष्ट आहे आणि दुसरी वस्तू उत्कृष्ट आहे. तेव्हा त्या निकृष्ट वस्तूला डोळ्यासमोर धरून तिचं आणि उत्कृष्ट वस्तूचं जे समान गुणकत्व सांगितलेलं आहे त्या निमित्तानं त्या निकृष्ट वस्तूला उत्कृष्ट वस्तू समजून चिंतन करणे. उदाहरणानिशी सांगतो, त्यांनी स्पष्ट करताना उदाहरण असं दिलेलं आहे की अनंतम वै मनः अनंता विश्वे देवाः अनंतमेव सतेन लोकम जयती. एक श्रुती वाक्य येतं. मन अनंत आहे, विश्वेदेव अनंत आहेत. मनाला अनंतत्व हा गुण आला, विश्वेदेवाला अनंतत्व हा गुण आला. मनाच्या ठिकाणी अनंतत्व जे आहे ते वृत्तीद्वारा आहे. मनाच्या वृत्ती अनंत असल्यामुळे अनंत बुद्धीचे तरंग म्हणून मनाला अनंतत्व. आणि विश्वदेवांना संख्येच्या योगाने अनंतत्व आहे. विश्वदेव अनंत आहे, संख्याच त्यांची अनंत आहे.
म्हणजे सतत फिरत राहणारे विश्वदेव, आपण जे बोलू त्याला आशीर्वाद देत राहतात, तथास्तु तथास्तु म्हणत राहतात, परवा बोललो ना ते विश्वदेव. विश्वदेवांना संख्याद्वारा अनंतत्व आणि मनाच्या ठिकाणी वृत्तीद्वारा अनंतत्व आहे. हे अनंतत्व नावाचा एकच गुण मन आणि विश्वदेवाच्या ठिकाणी आला. त्याच्यात मन अल्प आलंबन आहे, निकृष्ट आहे, आणि विश्वदेव उत्कृष्ट आहेत. मग काय करा, अनंतत्व या गुणाच्या साम्याच्या योगानं या मनाच्या ठिकाणी या मनाचा निकृष्ट भाव काढून टाकून या मनाला विश्वदेव समजा. विश्वदेव आणि मनाचं ऐक्य, त्याचं चिंतन करा. याला संपद्रूप ध्यान म्हणतात. संपदमध्ये काय झालं, ऐक्य व्हायला लागलं. पण संपदमध्ये झालेलं ऐक्य हे सुद्धा गुणाच्या योगानं असल्यामुळे कल्पितच म्हणतात आचार्य. त्याच्यानंतर दुसरं ऐक्य सांगितले, अध्यासरूपी ऐक्य. अध्यासरूपी ऐक्य म्हणजे काय, एका वस्तूच्या ठिकाणी दुसऱ्या वस्तूचा आपण स्वतः अध्यास करून घ्यायचा. झालेला अध्यास नाही, करून घेतलेला अध्यास म्हणतात आचार्य. आपण अभ्यास करून घेतो कित्येक वेळा. आपल्यासमोर असते शालग्राम शिला, पण आपण तिची उपासना करत असताना त्याला काय म्हणतो, भगवान महाविष्णू म्हणतो. म्हणजे त्याच्या ठिकाणी त्या शिलेच्या ठिकाणी विष्णूचा अध्यास करून घेणंच आहे. झालेला अध्यास नाही, हा करून घेतलेला अध्यास आहे. आणि या करून घेतलेल्या अभ्यासामध्ये आपण काय करतो, त्या शालग्राम शिलेला आपण भगवान महाविष्णू म्हणतो. म्हणजे काय झालं, शालग्राम शिलेतून मला महाविष्णूपर्यंत मनाची वृत्ती न्यायची असं म्हणत नाही आपण. शालग्राम म्हणजेच माझा विष्णू आहे. म्हणजे काय झालं, शालग्राम आणि विष्णूचं ऐक्य झालं. हे ऐक्य कसं झालं, अध्यासरूप झालं. काही वेळेला ऐक्याचा विचार सांगत असताना विशिष्ट क्रियायोग निमित्तानं ते ऐक्य सांगितलं जातं. विशिष्ट क्रियायोग निमित्त. विशिष्ट क्रियायोग निमित्त म्हणजे काय, एका विशिष्ट क्रियेचा दोन वस्तूच्या ठिकाणी होणारा योग या निमित्तानं एका वस्तूला दुसरी वस्तू म्हणता येतं. त्या दोन्ही वस्तूला एकच नाव येतं. त्याला उदाहरण देताना आचार्याने सांगितलं, वायुर्वाव संवर्ग हा प्राणो वाव संवर्ग हा. प्राणालाही उपनिषदामध्ये संवर्ग म्हणलं, संवर्ग विद्येच्या प्रकरणामध्ये, आणि वायूलाही संवर्ग म्हणलं. संवर्ग म्हणजे संवरण करणारा. संवरण करणारा म्हणजे लय करून घेणारा. आपल्या स्वरूपामध्ये सर्वांचा लय करण्याचं ज्याच्या ठिकाणी सामर्थ्य आहे त्याला काय म्हणतात, संवर्ग. त्याच्यात प्राण हा देहातला संवर्ग आहे आणि वायू हा जगातला संवर्ग आहे. प्राण काय करतो, प्राण झोपेच्या काळामध्ये, निद्रा कालामध्ये प्राणाच्या पुढे निर्माण झालेली जी 5 कर्मेंद्रिय 5 ज्ञानेंद्रिय आहे त्या सर्वांना आपल्यामध्ये लीन करून घेतो, संवरण करतो सर्वांचं. म्हणून प्राणाला नाव आलं संवर्ग. प्राणाला संवर्ग म्हणतात. आणि प्राणाला जसं संवर्गत्व आलेलं आपल्याला पाहायला सापडतं, तसं वायूला भूतामध्ये संवर्गत्व कशामुळे, वायूच्या पुढे निर्माण झालेल्या सगळ्याच्या सगळ्या भूतांचा लय प्रलय कालामध्ये वायूत होतं ना. पृथ्वी चालय, आपा तापा चालय, तेजा चालय, वायूमध्ये झाला. म्हणजे वायूच्या अलीकडच्या सगळ्या भूतांना संवरण करून घेणारा वायू असल्यामुळे त्याला संवर्गत्व आलं. हे विशिष्ट क्रिया, संवरण करणे ही विशिष्ट क्रिया. या विशिष्ट क्रियेचा योग या एकाच निमित्ताच्या योगानं याला आणि त्याला दोघाला संवर्ग म्हणणं चालू झालं. म्हणजे संवर्ग म्हणणं म्हणजे त्या दोघाला एक मानणं चालू झालं. हे विशिष्ट क्रियायोग निमित्ताचं उदाहरण आपल्याला पाहायला सापडतं. आणि अजून एक निमित्त आचार्याने सांगितलंय. आचार्य असं म्हणतात की बाबा काही वेळेला काय असतं, एखादी क्रिया करण्याच्या योगानं एखाद्या वस्तूच्या ठिकाणी त्या वस्तूचं वेगळ्या पद्धतीने चिंतन करून त्या वस्तूशी त्याचा अभेद कल्पिला जातो. त्याला उदाहरण देताना आचार्य असं सांगितलं, पत्नवेक्षितम आज्यम भवती. यज्ञाधिकामध्ये आपल्याला आहुती द्यायच्या असतात. आहुती देण्याकरता आज्य म्हणजे तूप. त्या आज्याच्या ठिकाणी काही संस्कार करावे लागतात. जे हवनाकरता घेतलेले जे तूप आहे त्या तुपाला आज्यत्व कधी येतं, त्याच्या ठिकाणी काही संस्कार व्हावे लागतात तेव्हा. आणि समजा आपण हवनाला घेतलेलं तूप संपत आलं तर दुसरं तूप जेव्हा घ्यायचं आहे त्यावेळेला त्याच्यावर तेवढा सगळा संस्कार करावा लागत नाही. ते संस्कार करण्याकरता त्या ठिकाणी दक्ष असलेली त्या यजमानाची जी पत्नी आहे त्या पत्नीनं आणलेल्या तुपाच्या भांड्यात नुसतं एकदा पाहिलं की त्याला आज्यत्व प्राप्त होतं. त्या आज्याशी ह्या आज्याचा हिनं पाहण्याच्या योगानं जो अभेद झाला, पत्नी वेक्षितम पत्नी अवेक्षितम, तिने पाहिल्याच्या नंतर आज्यम भवती. शास्त्र त्याला काय करतात, हे ऐक्याची अशी वेगळी वेगळी उदाहरणं जी आचार्याने आपल्यासमोर उपस्थापित केलेली आहेत ना, ते प्रतिमेयाशी एक मानताना आचार्याने सांगितलेल्या 4 प्रकारामध्ये अध्यासरूप एकत्व आपल्याला लक्षात घेता येतं. पण अध्यासरूप एकत्व घेऊन परमात्मा पांडुरंगरायाच्या मूर्तीला तुम्ही ब्रह्म म्हणत बसू नका. तिथे शिलाबुद्धी करायचीच नाही. शालग्रामाच्या ठिकाणी शिलाबुद्धी असताना आपल्याला विष्णुबुद्धी आणता येते.
पण परमात्मा पंढरीनाथाच्या प्रतिमेच्या दर्शनाच्या बाबतीमध्ये वर्णन करताना मात्र इथं सांगितलं भगवान शंकराने, इथं शिलाबुद्धी करायचीच नाही. सच्चिदानंदात्मकतेनं परमात्मा पंढरीनाथाचं दर्शन घ्यायचं आणि इथं शिलाबुद्धी करणाऱ्या माणसाला अखंड नरक प्राप्त होतो असं भगवान शंकराने सांगून ठेवलंय. आणि त्याच्यानंतर मग परमात्मा पंढरीनाथाच्या वेगळ्या वेगळ्या सेवांचं चिंतन या ठिकाणी प्रस्तुत केलंय. भगवंताची सेवा करणं, परमात्म्याची सेवा भक्त करतच असतात. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने देवाच्या सेवेमध्ये भक्तांची प्रवृत्ती कशी असते आपण नेहमी त्याचे चिंतन करतो. वेगवेगळ्या सेवा भगवंताच्या आपल्याला करता येतात. विशिष्ट स्थानात गेल्याच्या नंतर विशिष्ट सेवेचं सुद्धा आपल्याला चिंतन आपल्याला पाहायला सापडतं. सगळ्या ठिकाणी एकसारखी सेवा परमात्म्याची केली जाते असं नाही. काशीमध्ये जा तिथे वेगळ्या पद्धतीची सेवा असेल, पंढरीला या वेगळ्या पद्धतीची सेवा असेल. कारण देवाच्या त्या रूपाला सेवा म्हणून जे जे उपचार समर्पण करणं अभिप्रेत असेल ते उपचार त्यांना समर्पण करावे लागतात. अलंकार प्रिय विष्णू, पांडुरंगाच्या रूपात भगवान महाविष्णूची अर्चना करायची असेल तर त्यांना अलंकार आवडतात म्हणे. जलधारा प्रिय शिवा, भगवान शंकराचं पूजन करायचं झालं तर त्यांना जलधाराच आवडते. नमस्कार प्रिय भानु, सूर्यनारायणाच्या रूपात परमात्म्याची अर्चना करायची जर झाली तर त्यांना फक्त नमस्कार, साष्टांग नमस्कार घालणं हेच त्यांना अभिप्रेत आहे. आणि ब्राह्मणाच्या रूपात देवाची पूजा करायची झाली तर ब्राह्मण भोजन प्रिय आहे, त्याला जेवण द्यावं लागतं. विरोध जरी असला तरी उपेक्षा नाही बरं का याच्यात, कारण तिथे देवाची पूजा आहे ना ती. ब्राह्मण भोजन प्रिय हा, नमस्कार प्रिय भानु, जलधारा प्रिय शिव. आणि भगवान महाविष्णूचं वर्णन काय केलं, अलंकार प्रिय विष्णू. म्हणजे काय झालं, वेगवेगळ्या स्थानात देवाची जी वेगळी वेगळी रूपं आहेत त्यांच्या उपचाराची योजना जी आहे ती वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला पाहायला सापडते. त्याप्रमाणे परमात्मा पंढरीनाथाच्या दर्शनाला आल्याच्या नंतर इथं सुद्धा देवाची सेवा करावी लागते. दास्य देवाचं करावं लागतं. वेगळ्या वेगळ्या पद्धतीची सेवा आहे. दासानी परमात्म्याची सेवा करत असताना त्याचं कर्तव्य काय, नाथ महाराजांनी एक वर्णन फार छान केलं या संदर्भामध्ये. इति कर्तव्यता हेची दासा लागी, कर्तव्यता हेची दासा लागी, इति कर्तव्यता हेची दासा लागी, इति कर्तव्यता हेची दासा लागी. सेवा वाहा जगी पांडुरंग, सेवा वाहा जगी पांडुरंग, सेवा वाहा जगी पांडुरंग, सेवा वाहा जगी पांडुरंग. इति कर्तव्यता हेच दासा लागी, सेवा वाहा जगी पांडुरंग. दासाची इति कर्तव्यता, इति कर्तव्यता म्हणजे अशा पद्धतीने करणे. इति कर्तव्यम, असं असं करा, याला म्हणतात इति कर्तव्यता. ते पूर्वमीमांसेच्या भाषेमध्ये कोणत्याही यज्ञाच्या संबंधाने स्वर्ग काम हा यजेत वगैरे एखाद्या वाक्याचा विचार करायचा झाला की तिथे एक साध्याकांक्षा असते, एक साधनाकांक्षा असते आणि एक इति कर्तव्यताकांक्षा असते. जी साध्याकांक्षा आहे तिला किम भावाकांक्षा म्हणतात, जी साधनाकांक्षा आहे तिला केन भावाकांक्षा म्हणतात, आणि जी इति कर्तव्यताकांक्षा आहे तिला कथम भावाकांक्षा म्हणतात. बरं का. साध्याकांक्षा, एक वाक्य ऐकलं, स्वर्ग काम हा यजेत, स्वर्गाची इच्छा असलेल्या माणसाने यज्ञ करावा. ज्योतिष्ठोमेनं स्वर्ग काम हा यजेत, ज्योतिष्ठोम नावाच्या यज्ञाने स्वर्गाची इच्छा असलेल्या माणसाने यजन करावं. वाक्याचा सर्व अर्थ झाला. तर तिथं आपल्याला चिंतन करत असताना या 3 आकांक्षाचा विचार करा. साध्याकांक्षा, साध्याकांक्षा म्हणजे किम भावाकांक्षा, किम भावाकांक्षा म्हणजे किम भावयेत, काय मिळवायचं, स्वर्गम भावयेत, स्वर्गाची भावना. ही साध्याकांक्षा पूर्ण झाली. साध्याकांक्षा पूर्ण झाल्याच्या नंतर या साध्याकांक्षेच्या पूर्ती करता म्हणून मग काय साधन आहे, साधनाकांक्षा आली. काय करायचं, साधनाकांक्षा. साधनाकांक्षा म्हणजे ते साध्य. केन भावाकांक्षा, कशाने मिळवायचं, यजेत या पदाने ती साधनाकांक्षा पूर्ण झाली, यज्ञ करायचा आहे. आणि इति कर्तव्यताकांक्षा म्हणजे कथम भावाकांक्षा, तो यज्ञ कसा करायचा, ज्योतिष्ठोमेनं. ज्योतिष्ठोमेनं या पदाने आपल्याला ती कथम भावाकांक्षा पूर्ण झालेली पाहायला सापडते. म्हणजे काय करायचं, यज्ञ हे स्वर्ग मिळवायचा, साध्याकांक्षा पूर्ण झाली. यज्ञाने मिळवायचा, साधनाकांक्षा पूर्ण झाली. आणि तो ज्योतिष्ठम नावाच्या यज्ञ प्रकाराने यजन केल्याच्या योगाने स्वर्ग मिळवायचा असल्यामुळे आपली इति कर्तव्यताकांक्षा पूर्ण करणारं कोण आहे, ज्योतिष्ठोमेनं हे पद आहे.
आणि त्या पद्धतीनं इति कर्तव्यता हेची दासा लागी नाथ महाराज जर सांगत असतील तर त्याच्यातून इति कर्तव्यता नाथ महाराजांनी काय सांगितली, कसं करायचंय, देवाची सेवा कशी करायची, हे देवाला प्राप्त करून घ्यायचं आहे, त्याच्या सेवेला प्राप्त करून घ्यायचं आहे. आणि त्याची सेवा कशी करायची, सेवा हा जगी पांडुरंग, सगळ्या जगामध्ये परमात्मा पंढरीनाथाची सेवा तुम्ही करा, हे साधन आहे, हे इति कर्तव्यता आहे. काय मिळवायचं, भगवत दर्शन. कशाने मिळवायचं, भगवत सेवेने. आणि त्याची सेवा कशी करायची, सर्वत्र जगामध्ये त्याची सेवा करायची. सेवा हा जगी पांडुरंग, सगळ्या जगामध्ये परमात्मा पंढरीनाथाची सेवा करणे, सेवेचं फार मोठं महत्व आहे. तसं सेवा धर्म अतिशय कठीण म्हणून सांगितला. सेवा धर्म हा परमगहन. हा राजा भरतराजाचं म्हणणं पहा, कोणत्याही सेवकाच्या बाबतीमध्ये त्यानं केलेलं वर्तन त्याच्या स्वामीला म्हणजे मालकाला पटेलच, त्याचा कुठलाही भरवसा नसतो. कसंही वागा, सेवकाने कसंही वर्तन केलं तरी स्वामी त्याला नावं ठेवणारच. मौनान मुकहा प्रवचन पटु चाटुल जल्पकोवा दृष्ट पार्श्वे वसतीच सदा दूरतश्च अप्रगल्भः शांत्या भीरुः यदि न सहते प्रायश नाभिजातः सेवा धर्म हा परमगहन हा योगिनाम अपि अगम्य. सेवा धर्म योग्याला सुद्धा न कळणारा एवढा अगम्य म्हणून त्याने सांगितलं. काय करतो म्हणे स्वामी, मौनान मुका. एखादा सेवक जर मौन राहायला लागला तर तो स्वामी म्हणतो, काय रे मुकास का तो. एखादा प्रवचनपटू असला, आता प्रवचनपटून तो सेवा करायला कशाला जाईल हे मला विचारू नका, म्हणजे बडबडणारा असला, जास्त बोलणारा जर असला तर त्याचा स्वामी त्याला काय म्हणतो, चाटुलो जल्पकोवा. हा चाटुकारी आहे, हा जल्पक आहे, बडबडणार आहे, असं त्याच्याबद्दल बोलतो म्हणे. धृष्ट पार्श्व वसतीच्या सदा, समोर समोर सर्व काय मालकाच्या राहायला लागला तर काय धृष्टच रे, ही धृष्टता मला चालायची नाही, नेहमी नेहमी समोर यायचं नाही मालकाच्या, असं बोलतो त्याला. आणि दूरतःच्या अप्रगल्भा, दूर दूर जर राहायला लागला तर मालकापासून तो मालक म्हणतो त्याला काही कळतच नाही. अरे सेवकांना समोर राहिलं पाहिजे, कामा ऐकली पाहिजे, दूर राहून काय करायचं. शांत्या भीरुः, मालक जर एखाद्या वेळेला त्याला टाकून बोलायला लागला तर ते सहन करणारा जर सेवक असला तर भित्रा म्हणतो मालक त्याला. यदि न सहते, जर त्यांना मालकाने काही अपमानास्पद बोलणं केलं आणि सेवकाने सहन नाही केलं तर सेवकाच्या बद्दल मालक बोलताना म्हणतो प्रायशः नाभिजातः, हा चांगल्या घराण्यातला नाही म्हणतो. या सगळ्या गोष्टीचा विचार करून भरतृहरीने सांगितलं सेवा धर्म हा परमगहन. सेवा धर्म अतिशय कठीण आहे, योगिनाम अपि अगम्य, योग्यांनाही न कळणार आहे. परमात्म्याची सेवा करणं अशा पद्धतीचं नाही, हे लक्षात घ्या. परमात्म्याची सेवा करत असताना तुम्ही कशाही पद्धतीने सेवा करा, अंतःकरणातला भाव तुमच्या शुद्ध असला की तुमच्याकडून घडणारी कोणतीही क्रिया देव सेवा म्हणून मान्य करणार आहे. तुम्ही मौन राहा, तुम्हाला मुका म्हणत नाही. तुम्ही बडबड केली तर तुम्हाला चाटूल म्हणत नाही. तुम्ही धृष्टता आहे, तुम्ही समोर समोर राहिला तर धृष्ट म्हणत नाही परमात्मा. तुम्ही दूर दूर राहायला लागला तर परमात्मा तुम्हाला काही कळत नाही असं बोलत नाही. परमात्मा सगळ्या प्रकारची सेवा आपली घेण्याकरता सिद्ध असतो. सर्व काळ सेवा घेणं देवाला आवडतं. सेवा प्रिय परमात्मा आहे. परमात्मा काय आहे, भगवंताला सेवा आवडते आणि भगवंताला सेवा देणारे भक्तच असतात. बघा तुम्ही तुकाराम महाराजांनी चिंतन केलं, देव आणि भक्त या दोघांचं नातं असं, सोनं आणि हिरा एका ठिकाणी आल्यावर जर शोधतात ना तसे देव आणि भक्त एका ठिकाणी आल्यानंतर शोधतात. सोन्याला स्वतंत्र शोभा आहे, हिऱ्याला स्वतंत्र मूल्य आहे, पण ते सोनं आणि हिरा एका ठिकाणी आणल्याच्या नंतर एकमेकाच्या योगाने एकमेकाची शोभा वाढते. सोन्याने हिऱ्याची शोभा वाढते, हिऱ्याने सोन्याची शोभा वाढते. त्याप्रमाणे भक्त स्वतंत्र असला तरी मूल्याचा आहे आणि देव स्वतंत्र असला तरी मूल्याचा आहे. पण ते देव आणि भक्त एका ठिकाणी आले की सोनं आणि हिरा एका ठिकाणी आल्याच्या नंतर जसे शोभेत वर्धन होतं त्या पद्धतीने देव आणि भक्त एका ठिकाणी आल्यानंतर त्यांच्यात सौंदर्य वृद्धी होते. आणि देव आणि भक्त एका ठिकाणी आल्याच्या नंतर भक्त देवाकरता काय करतो, भक्त देवाकरता काय करतो, त्या भक्ताला रूपही देतो आणि देवाची सेवाही करतो. भक्ताविना देवा, भक्ताविना देवा, भक्ताविना देवा, भक्ताविना देवा, भक्ताविना देवा, देवा भक्ताविना देवा, भक्ताविना
कैसी रूप धरी सेवा कैसी रूप धरी सेवा भविले गईरा सोनी के ठाई हीरा जो भविले ये रहीरा सोनी के ठाई हीरा जो भविले रहीरा सोने के ठाई हीरा जो भविले रहीरा सोने के ठाई हीरा. भक्त आणि देव एका ठिकाणी आल्याच्या नंतर सोने एके ठाई हिरा या पद्धतीने शोभविले येरा एकमेकाला शोभवंत करणारे असतात. त्यात भक्त देवासाठी काय करतो महाराजांनी वर्णन केलं. भक्ताविना देवा कैचे रूप घडे सेवा. भक्त नसतील तर परमात्म्याला कसलं रूप येईल. तो निर्गुण निराकारच आहे. भक्तसेला रूप धरायला लावतात. देवा हाती रूप धरविला आकार. देवाला रूप धरायला लावणारे कोण भक्त. आणि देवाची सेवा करून देवाची जगात महत्व वाढवणारे कोण भक्त. याने सेवा नाही केली तर त्याचं मोठेपण काय आलं. सेवकत्व हे घेतात आपल्याकडे आणि त्याची सेवा करून त्याचं मोठेपण जगात सिद्ध करतात. ज्ञानोबारायासारखा महात्मा ज्यावेळेला पांडुरंगाची सेवा करतो तेव्हा पांडुरंगाचं महत्व जगाला कळतं. अरे ज्ञानोबाराय सेवा करतात म्हणजे तो किती मोठा असेल. तुकोबाराय सेवा करतात म्हणजे तो किती मोठा असेल. हे जगाला देवाचं मोठेपण सिद्ध करून देण्याकरता या संतांनी भक्तांनी देवाची सेवा केली. हे देवाच्या करता असलेलं भक्तांचं योगदान आहे. देवाला रूप धरायला लावणारे भक्त. अरे पुंडलिक नावाचा भक्त झाला नसता तर पांडुरंग रूप देवाला आलंच नसतं. प्रल्हाद नावाचा भक्त झालाच नसता तर नरहरीचं रूप देवाला आलंच नसतं ना. हे रूप देवाला कोणी प्राप्त करून दिलं भक्तांनी. सेवा कोणी केली भक्तांनी. पांडुरंगाची सेवा करावी भक्तांनी. भक्तांच्या अंतःकरणामध्ये सेवेचं किती प्रेम आहे याचं कपिलाचार्याच्या उपदेशात एका वचनातून चिंतन आपल्याला पाहायला सापडतं. भागवतात 5ही प्रकारचा मोक्ष दिला तरी भक्त घ्यायला तयार सेवाच करतो म्हणतो. सालुक्य सार्ष्टी सामिप्य सारूप्य एकत्वम अपि उत दीयमानं न गृह्णन्ति विनामत सेवनं जनाः. भगवान सांगतात माझे भक्तजन माझ्या सेवे वाचून दिलेला सालोक्य सलोकता मोक्ष सार्ष्टी समान ऐश्वर्यता मोक्ष. सार्ष्टीचं चिंतन आपल्याला फार ठिकाणी पाहायला सापडत नाही. तिथे एका भागवताच्या तेवढ्या वचनातच मिळतं ते. सार्ष्टी म्हणजे समान ऐश्वर्य. सामिप्य देवाच्या समीप जाणं समीपता मुक्ती. सारूप्य देवाच्या रूपासारखं रूप प्राप्त होणार. आणि एकत्वम सायुज्य मोक्ष. सायुज्य म्हणजे एकत्व देवाशी एकरूप होणं. भगवान ज्या लोकात राहतात त्या लोकात राहायला मिळणं. वैकुंठ भुवनी घर केले हे सलोकतेचं चिंतन. सार्ष्टी देवाच्या समान ऐश्वर्य. त्या समान ऐश्वर्याचं चिंतन करत असताना असं चिंतन आहे भगवान आपल्या भक्ताला सगळं ऐश्वर्य देतात. म्हणजे याला 4 हात असतील तर भगवान त्यालाही 4 हात देतात. याला शंखचक्र गदा पद्माचं ऐश्वर्य असेल तर परमात्मा भक्ताला शंखचक्र गदा पद्म देतात. फक्त परमात्मा देत काय नाहीत आपलं श्रीवत्स लांछन लक्ष्मी सोडून बाकी सगळं ऐश्वर्य द्यायला तयार आहेत. हे 2 देत नाहीत. श्रीवत्स लांछन कोणाला दिलं नाही. लक्ष्मी कोणाला दिली नाही. कौस्तुभ सुद्धा द्यायला परमात्मा तयार आहे. आणि कौस्तुभ द्यायला तयार आहेत म्हणून तरी ज्ञानोबारायला मी या कौस्तुभ फेडून घेतला हाती म्हणता आलं ना. हे सगळं परमात्मा जे ऐश्वर्य देतो भक्तांना हे सार्ष्टी म्हणजे समान ऐश्वर्यता. समान ऐश्वर्यतेनंतर समीपता देवाच्या जवळ राहायला मिळणे. स्वरूपता देवाच्या रूपासारखं रूप प्राप्त होणे. रूपासारखं रूप म्हणजे चतुर्भुजता वगैरे. आणि एकत्व हे सगळं परमात्मा द्यायला जरी तयार असला दीयमानं न गृह्णन्ति विना मत्सेवनम. माझ्या सेवे वाचून हे सगळेच्या सगळे मोक्षही मी भक्ताला द्यायला तयार असलो तर भक्त मोक्ष घ्यायला तयार नाहीत. घ्यायला तयार नाहीत. ते भक्तिरसामृत सिंधूमध्ये मारुतीबाईच्या संबंधानं वर्णन आले पहा. पुनः पुनर्वरान दित्सो विष्णोर दाशरथेस्तु यहा
नैच्छन मोक्षम विना दास्यम तस्मै हनुमते नमः. भक्तरसामृत सिंधूतला नाहीये, बृहद भागवतात चिंतन आहे. त्यांनी वर्णन असं केलं, पुन्हा पुन्हा वरान जित्सोह विष्णोर दाशरथेस्त या. दाशरथी विष्णू म्हणजे रामचंद्र प्रभू. हे रामचंद्र प्रभू मारुतीला पुन्हा वर द्यायला तयार आहेत. पुनः पुन्हा जित्सोह विष्णोर दाशरथेस्त या. नैच्छन मोक्षम विना दास्यम. दास्य वाचून मला मोक्षही नको म्हणतात असे ते हनुमंतराय असल्यामुळे तस्मै हनुमते नमः. त्या हनुमंताला माझा नमस्कार असो. मारुतीच्या मुखातलं वचन रामायणातलं त्यांनी तिथे उद्धृत केलं. भवबंध छिदे तस्यै स्पृहयामी न मुक्तये भवान प्रभुः अहं दासः इत्यत्र विलिप्यते. परमात्मन भवबंधाचा छेद करणारी जी ती मुक्ती आहे ना, त्या मुक्तीमध्ये तुम्ही स्वामी आणि मी सेवक ही भावना लोपत असल्यामुळं त्या मोक्षाची मला अजिबात इच्छा नाही. तुम्ही स्वामीच असले पाहिजेत, मी तुमचा सेवकच असलो पाहिजे. हे सगळं चिंतन काय सांगतं आपल्याला? दास्याचं महत्व, सेवेचं महत्व. परमात्म्याची सेवा केली पाहिजे. देवाच्या सेवेच्या योगाने आपल्याला वाटेल ते प्राप्त होण्याची शक्यता आहे. म्हणून भक्त महात्मे जया सर्वांगी भूषण माझी सेवा या भावनेमध्ये असतात. सर्व सर्व अंगाच्या ठिकाणी परमात्म्याची सेवा हेच भूषण धारण करणारे हे भक्त महात्मे असतात. तुझी सेवा करीन मनोभावे, तुझी सेवा करीन मनोभावे, तुझी सेवा करीन मनोभावे. माझे मन गोविंदी रंगले, माझे मन रंगले रंगले नवसी नवसिये नवसिये माझे नवसिये माझे मन गोविंद रंगले, माझे मन गोविंद रंगले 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 नवसिये नवसी माझे नवसिये नवसी नवसी माझ बनती. पंढरीचे दैवत विठ्ठले नवशिव, पंढरीचे दैवत नवसिये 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 माझे नवसिये नवसिये माझे नवसिये. पंढरीचे दैवत विठ्ठले नवसिये, पंढरीचे दैवत विठ्ठले नवसिये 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 माझे नवसिये नवसिये माझे नवसिये. तुझी सेवा करीन मनोभावे वो. परमात्मा पंढरीनाथाच्या सेवेचा भाव सगळ्या संतांनी अशा पद्धतीने व्यक्त करून दाखवलेला आपल्याला पाहायला सापडतो. आणि देवाची सेवा केली, ज्ञानोबारांनी सद्गुरूच्या सेवेचं आचार्योपासना जे फल सांगितलं ते देवाच्या सेवेलाही आपल्याला घेता येईल. आघवियाची दैवा जन्मभूमी हे सेवा, जे ब्रह्म करी जीवा शोच्याते. अशीच फलश्रुती शोच्य असलेल्या जीवाला ब्रह्मस्थिती प्राप्त करून देणारी परमात्मा पंढरीनाथाची सेवा आहे. सगळ्या दैवाची जन्मभूमी असलेली परमात्मा पंढरीनाथाची सेवा आहे. म्हणून भक्तांनी परमाची सेवा करण्याचं स्वीकारलं. मारुतीला सतत परमात्म्याचे सेवक आहेत. मारुतीच्या बाबतीत एक ते कथानक सांगतात ना, मारुतीला अखंड भगवंताच्या सेवेमध्ये असायचे. एका दिवशी काय झालं म्हणे, रामचंद्र प्रभूची सगळी सेवा मारुतीला करायला लागली. म्हणून सीता, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न या सर्वांनी एकांतात विचार केला, मारुतीला सेवा आपण द्यायची नाही म्हणे, सगळ्या सेवाची आपण विभागणी करू आणि आपल्या सेवा त्या वाटून घेऊ. सगळी सेवेची यादी तयार झाली. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत परमात्म्याला काय काय लागतं ती सेवेची यादी तयार झाली. ती सेवा कोणी कोणी करायची, प्रत्येकाने त्या सेवेच्या समोर आपलं हस्ताक्षर केलं, ही सेवा मी घेतो, ही सेवा मी घेतो. लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि सीतामाईमध्ये त्या सगळ्या सेवेची विभागणी झाली. आणि विभागणी झाल्याच्या नंतर तो सेवेच्या त्या सेवा लिहिलेल्या सेवेच्या समोर यांचं एकेकाचं नाव लिहिलेलं आणि तो सेवेचा कागद रामरायासमोर दिला. रामरायाला सांगितलं देवाच्यावर स्वाक्षरी करा, म्हणजे तुमची संमती द्या, या सेवा आम्ही घेतलेल्या आहेत. देवाने पाहिलं एकही सेवा मारुतीला ठेवलेली नाही हे लक्षात आल्याच्या नंतर हसत हसत रामचंद्र प्रभूने स्वाक्षरी केली. स्वाक्षरी झाली. मारुतीला शरयू स्नानाला गेलेले होते, तितक्या तरी हा उद्योग केलेला आहे. शरयू स्नान करून मारुतीला आल्याबरोबर काही सेवा करायकरता देवाच्या जवळ गेले की लक्ष्मणाने सांग थांबा मारुतीला ती सेवा माझी आहे.
बरं त्याने सांगा माझी सेवा आहे. सीतेनं सांगा नाही नाही मारुतीला तुम्हाला ते करता येणार नाही, ते काम माझ्या वाट्याला आलेलं आहे. कशावरून मी तुमच्या वाट्याला आलं? मग मारुतीला सांगितलं, त्यानेच तो कागद दाखवला. कागदात सगळा मारुतीरायनं वाचून पाहिलं. सकाळपासून झोपेपर्यंत देवाला जे जे लागते ते सगळं यांनी वाटून घेतलं. लक्षात आल्याबरोबर मारुतीराय म्हणायला लागले, ते तुम्ही सगळ्या सेवा वाटून घेतल्या? हो. देवाने याला संमती दिली? हो. आता असं करा म्हणलं, याच्यात नसलेली सेवा मी केली तर चालेल का? चालेल म्हणे. मारुतीरायने सांगितलं नसलेली सेवा करतो. काय सेवा? देवाला जांभई आली की चुटकी वाजवायची सेवा माझ्याकडं. ती लिहिली सेवा, जांभई आली की चुटकी वाजवायची सेवा. चला म्हणे 4 तुम्ही चला, रामाची सही याच्यावर मला स्वतंत्र मिळवून द्या. रामरायाने स्वाक्षरी केली. जांभई आली की चुटकी वाजवायची सेवा. मारुती आली. सेवा मिळाल्याच्या नंतर मारुतीरायने अखंड देवाच्या समोर बसून आता चुटकी धरूनच बसले मारुतीराय. कारण जांभई कधी येईल नियम आहे का? प्रवचन करता करता मला येऊ शकते, तुम्हाला येईल नवेल काय? हा किती जणांचं बघू. मी मारुतीराय म्हणून बरं आहे. जांभई आली की चुटकी वाजवायची सेवा मारुतीरायने घेतली आणि ते सतत देवाच्या समोर बसून राहिले. आता देवाच्या समोर दिवसभर बसून राहिलेले रामराय, संध्याकाळ झाली, देवाची शेजारती झाली. आता स्वामी सुखे निद्रा करा झाले आणि ते निद्रा करा झाल्याच्या नंतर मग रामचंद्र प्रभू आणि सीता मातोश्री शयनगृहामध्ये जात असताना मारुतीराय त्यांच्या पुढेच. सीतेनं सांगितलं, हे ग्रस्थाश्रमाचं शयन मंदिर इथं येता येत नाही, तुम्हाला इथं येता येत नाही. मारुतीराय थोडं बाहेर. मारुतीरायने सांगितलं मला ते टाकू नाही. जांभई आली की चुटकी वाजवायची सेवा माझी आहे. देवाला जांभई इथं आली तर काय करू म्हणे, माझी सेवा राहून जाते. आता ते काही न ऐकता सीतेनं मारुतीरायला जेव्हा बाहेर काढलं, मारुतीराय निवांत जाऊन एका बागेमध्ये चुटकी वाजवत बसले. कारण राम राम म्हणत चुटकी वाजवत बसले, कारण देवाची जांभई कधी आली तरी माझी चुटकी झाली पाहिजे या भावनेने त्यांचं चुटक्या वाजवणं चालू झालं. इकडं गंमत अशी, याचं चुटकी वाजवणं बंद झाल्याच्याशिवाय देवाचं मुख बंद होणार नाही. म्हणून यांनी चुटकी वाजवणं चालू ठेवलं. एकदा देवाला जांभई जी आली ती चुटकी न थांबल्यामुळे ते तोंड आत आस राहिलं. सीता मातोश्रीने विचारलं, देवा काय झालं? देवाने सांगितलं जांभई आलेल्या अवस्थेमध्ये बोलता येतं का? बोलून दाखवा बरं एकदा. येत नाही. आच करायला लागले. सीतेला वाईट वाटलं, काही त्रास झाला असेल देवाला वाटलं. मग कौशल्याला बोलावलं, भरत शत्रुघ्नाला बोलावलं, लक्ष्मणाला बोलावलं, सगळे आले, राजवैद्य आले. देवाला विचारलं काय झालं? आच्याशिवाय काहीच नाही. तोंड उघडत ते उघडच. शेवटी वसिष्ठांना पाचारण केलं. वसिष्ठ मुनींनी येऊन तिथे पाहिलं, सगळे आहेत आणि विचारलं मारुतीला कुठे आहेत म्हणे. मारुती नाही म्हणे. सीतेला विचारलं मारुती कुठे गेले? मारुतीला मी पाठवून दिला म्हणे. का? त्याची सेवा होती ना. नाही त्याला पाठवलं. कुठे गेले त्याला शोधून काढा म्हणे. मारुतीरायला जेव्हा शोधून आणलं ते रामराम करत चुटकी वाजवतच आले. मारुतीरायला वसिष्ठाने सांगितलं म्हणजे देवाच्या तोंडासमोर वाजवा चुटकी, एकदा थांबवा म्हणे, तसं तोंड बंद व्हायचं राहिले. मारुतीरायने त्यांच्यासमोर चुटकी वाजवली. चुटकी वाजवल्याबरोबर देवाचं तोंड बंद झालं. बंद झाल्याबरोबर मारुतीरायने सांगितलं असा त्रास देवाला याच्या पुढे होऊ नये, याच्याकरता मला कायम देवाजवळ राहू द्या. म्हणजे काय? रात्रंदिवस पुन्हा आले, सेवा तिथं आलीस, कायम तिथं राहणं आलं. आणि कायम तिथं राहणं आलं म्हणल्याच्या नंतर सीता मातोश्रीने रागा तो सेवेच्या यादीचा कागद फाडून टाकला आणि सांगितलं सगळी सेवा तूच करत जा बाबा, आम्हाला कोणालाही कोणती सेवा नको म्हणे. हा सेवा धर्म आहे. परमात्मा पंढरीनाथाच्या अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला जी सेवा करता येते ना, इथं सेवा कशी कशी आहे बघा. या सेवेची यादी अशी दिली. पहिल्यांदा छायाश्रय. पांडुरंगाच्या मंदिरात आल्याच्या नंतर परमात्मा पंढरीनाथाच्या मंदिराच्या छायेत आपल्याला उभं राहायला सांगितलं. देवाच्या मंदिराची छाया. देवाच्या मंदिरावरून कळसावरून गळणारं पाणी, पन्हाळाचं पाणी, त्याचं स्नान करा. देवाच्या मंदिराच्या पृष्ठभागाचं दर्शन घ्या. पाहता देवळाचे पाठ तीर्थे घड स्नान करीता पन्हाळे, स्नान करीता पन्हाळे, स्नान करीता पन्हाळे, स्नान करीता पन्हाळे, उद्धरती कोटी कुळे, उद्धरती
पाहता देवळाची पाठ तीर्थे घडली 360. नामदेवराव वर्णन करतात आपल्याला देवळाची पाठ नसते, देवाच्या मंदिराच्या पृष्ठभागाचं दर्शन झालं संपलं. आपल्याला 360 तीर्थाच्या स्नानाची फलश्रुती आहे. स्नान करिता पन्हाळे, देवाच्या कळसावरून गळणारे जे पन्हाळे, त्या पन्हाळ्याच्या पाण्यामध्ये पाऊस पडला, देवाच्या कळसावरून पाणी आलं तर तिथं स्नान केलं तर उद्धरती कोटी कुळे, कोटी कुळाचा उद्धार सांगितलं. एक भक्त एखाद्या घराण्यात जन्माला आला प्रल्हादासारखा तर फक्त 21 पिढ्याचा उद्धार, आणि इथं पांडुरंगाच्या कळसावरून आलेलं पाणी अंगावर घेतलं तर कोटी कुळाचा उद्धार आहे. केवढं मोठं फल आहे. उद्धरती कोटी कुळे, कोटी कुळाचा उद्धार व्हावा ही व्यवस्था करून ठेवलेली भगवंतानी त्या ठिकाणी. आणि परमात्म्याच्या मंदिराच्या छायाश्रयाचं चिंतन इथं आलेलं आहे बरं का. भगवंताच्या मंदिराची छाया ती आपल्या अंगावर आपण घेण्याचा प्रयत्न करावा. तम भजंतीचे ये मर्त्याः तेषां पुण्यम शृणुष्व मे परिश्रयंती ये विष्णू छाया मंदिर संश्रयाम. मंदिराच्या आधारानं मंदिराची पडणारी जी छाया, त्या छायेचं जे सेवन करतात. अलंघ्याम गती मायांती योगिनामपी दुर्लभाम. योगी पुरुषालाही दुर्लभ असलेली परमात्मा गती ती मंदिराच्या छायाश्रयानं प्राप्त होते. मंदिराच्या छायेचा आश्रय करणे म्हणजे छायेत देवाच्या थोडा वेळ उभं राहणं, मंदिराच्या छायेमध्ये देवाच्या उभं राहणं. देवाच्या छायेचं वर्णन तरी संतांनी केलेलंच आहे की नाही. निवारोनी जाय माया ऐसी छाया जयाची. ती कृपा छायाचं नाही. छाया छाया म्हणजे कृपेची छाया, करा छाया कृपेची. ही मंदिराची छाया म्हणजे सुद्धा कृपा रूप याच आहे. घात आघात निवारी छाया पितांबरी करी. परमात्मा भक्ताच्याकडे येणारी घात आघात निवारण करतो, पितांबरानं भक्ताला छाया करतो. ती पितांबराची छाया जी आहे, कृपेची जी छाया आहे, ती मंदिराच्या छायेच्या रूपाने आपल्याला प्राप्त होते. म्हणून त्या छायेचा आश्रय ज्याने केला त्याला योगी पुरुषालाही दुर्लभ असलेली अलंघ्य गती प्राप्त व्हावी हे फल सांगितलं. आणि त्याच्यानंतर परमात्मा पंढरीनाथाचं दर्शन आहे. पुरतः पद्मनाभस्य प्रांजली प्रयतेंद्रिय दृष्ट्वा मुग्धाननम याती यत् पदम तमसः परम. भगवान शंकराने वर्णन केलं. भगवान परमात्मा पंढरीनाथाच्या समोर उभे राहा, हात जोडा, सगळीच्या सगळी इंद्रिय देवाच्याकडे लावा, आवरून देवाच्याकडे लावा सगळ्याच्या सगळ्या इंद्रियांना. आणि देवाचं सुंदर ते मुखारविंद थोडा वेळ तुम्ही डोळे भरून पहा. डोळे भरून या पाहिन तुझे रूप, अशी अवस्था करून घ्या थोडा वेळ. आणि अशा अवस्थेच्या योगानं तुम्हाला काय प्राप्त होतं. यत् तमसः परमपदम तद्याती. अज्ञानाच्या पलीकडे असणारं जे परमात्म्याचं परमस्थान आहे ते केवळ देवाच्या दर्शन मात्राने आपल्याला प्राप्त व्हावं ही व्यवस्था आहे. देवाच्या दर्शनात किती मोठी फलश्रुती संतांनी सांगितलेली आहे. मागेला परिहार पुढे नाही शेना, झालिया दर्शना एक वेळ, झालिया दर्शना एक वेळ, झालिया दर्शना एक वेळ. मागेला परिहार पुढे नाही शेना, झालिया दर्शना एक वेळ, झालिया दर्शना एक मागील परिहार पुढे नाही शिन. आपल्या सगळ्याच्या सगळ्या कर्माची शांती होऊन जावी, संचित कर्म संपून जावं, प्रारब्ध आपल्या ठिकाणी जे आहे ते तेवढं भोगून संपावं आणि क्रियामान आपल्याला लागून नाहीये याच्याकरता कशाचा उपयोग झाली या दर्शन एक वेळ. परमात्मा पंढरीनाथाचं दर्शन एकदा झालं, दर्शन हेळा मात्र तया होय मुक्ती. क्षणभर देवाचं झालेलं दर्शन, हेळा मात्र म्हणजे क्षणभर, क्षणभर झालेल्या देवाच्या दर्शनाच्या योगानं सायुज्य मोक्ष प्राप्त व्हावा ही व्यवस्था आहे. म्हणून परमात्मा पंढरीनाथाची दर्शन सेवा करा. पहिली सेवा कोणती? छायाश्रय. पहिली सेवा सांगितली आपण पाठीचं दर्शन मंदिराच्या. दुसरी सेवा आपण लक्षात घेतली कळसावर येणाऱ्या पाण्याच्या पन्हाळ्यात स्नान करणं. तिसरी सेवा सांगितली भगवंताच्या मंदिराच्या छायेचा आश्रय करणं. चौथी सेवा आपण पाहिली परमात्मा पंढरीनाथाच्या समोर गेल्याच्या नंतर हात जोडून सगळी इंद्रिय देवाच्याकडे लावून देवाच्या सुंदर श्रीमुखाचं अवलोकन करणं, ही दर्शन सेवा. आणि दर्शन सेवेच्या नंतर भगवंताच्या समोर कीर्तन सेवा आहे.
कीर्तन सेवा म्हणजे परमात्मा पंढरीनाथाचं नामगान करणं, गुणगान करणं, हे करत करत परमात्म्याच्या समोर नाचलं पाहिजे. पुरतो ये महाभागा हा भक्ती गदगद या गिरा नृत्यंती विष्कीर्तयन भित्वा अर्के यांती तत्पदम. वर्णन असं केलं इथे शंकरांनी, जे महाभाग परमात्मा पंढरीनाथाच्या समोर भक्तीने ज्यांची वाणी गदगद झालेली आहे, ज्यांना बोलता येत नाही, कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, अशी अवस्था झालेली आहे. आणि अशा अवस्थेमध्ये परमात्मा पंढरीनाथाच्या समोर भगवंताचं नामसंकीर्तन, गुणसंकीर्तन करायला लागलेले आहेत. वाग्गद्गदा द्रवते यस्य चित्तम हृदत्यभीक्षणम हसति क्वचिच्च विलज्ज उद्गायते नृत्यते च मद्भक्तियुक्तो भुवनं पुनाति. हे भागवतातलं वर्णन बघा ना. वाग्गद्गदा, वाणी गदगद झाली पाहिजे. द्रवते यस्य चित्तम, चित्ताला द्रव फुटला पाहिजे. हृदती अभीक्षणम, डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या पाहिजेत. हसति क्वचिच्च, एखाद्या वेळेला देवाचं चिंतन करता करता हास्य प्रगट झालं पाहिजे. विलज्ज उद्गायते, निर्लज्जतेनं परमात्म्याचं गायन सुरू झालं पाहिजे. नृत्यतेच, नर्तने सुरू झालं पाहिजे. आणि असा मदभक्तियुक्त, परमात्म्याच्या भक्तीनं युक्त असलेला जो महात्मा, त्याचं सामर्थ्य सांगितलं. भुवनं पुनाती, सगळ्या त्रिभुवनाला पवित्र करण्याची त्या महात्म्याची ताकद असते. देवाचं नामगायन करता करता ही अवस्था पाहिजे. भगवंताच्या समोर नृत्य करत गदगद वाणीनं एवं व्रतस्व प्रिय नाम कीर्त्या जातानुरागो द्रुतचित्त उच्चैहि हसत्यथो रोदिति रौति गायति उन्मादव नृत्यति लोकबाह्यः. भागवत धर्माचं निरूपण करताना परमात्म्याने सांगितलं कसं असतं तो परमात्म्याच्या भक्तीचं व्रत त्यानं धारण केलेलं आहे. असा तो भगवत भक्त स्वप्रिय नाम कीर्त्या, स्वतःचा प्रिय असलेला परमात्मा त्याच्या नामाचं कीर्तन करत करत जातानुराग हा, अंतःकरणात त्याच्या देवाच्या विषयी प्रेम निर्माण झालेला आहे. द्रुतचित्त हा, अंतःकरणाला द्रव फुटलेला आहे. उच्चैही हसती, एखाद्या वेळेला मोठ्याने तो हसतो. अथवा रोदिती, एखाद्या वेळेला रडतो. अथवा रौती, एखाद्या वेळेला ओरडतो. गायती, एखाद्या वेळेला गायन करायला लागतं. आणि उन्मादव नृत्यते लोकबाह्य हा, लोकबाह्य वर्तन करत करत उन्मत्त पुरुषाप्रमाणे एखाद्या वेळेला तो भगवत भक्तियुक्त महात्मा निर्लज्जतेनं नृत्यही करायला लागतो. ही अवस्था धारण करून परमात्म्याच्या समोर गदगद वाणीनं परमात्म्याचं संकीर्तन करणं ही एक पांडुरंगाच्या समोर असलेली सेवा आहे. तुझे रंगीना था तुझे रंगीना तुझे तुझे नाम गाऊ आता आणि तुझ्या रंगी नाचू थाथा. ते थाथा नृत्य अजून पुढे आहेच, रंगशिलेवरचं नृत्य, ती सेवाच आहे. परमात्म्याचं नाम गायन गदगद वाणीनं केलं पाहिजे. आणि ते देवाचं नाम गायन कसं असतं, पुन्हा ती भुवनत्रयम, त्रिभुवनाला पवित्र करणारं असतं. ते गोपिकांच्या बद्दल वर्णन केले पहा. बहुतेक उद्धवाच्या मुखातलं वचन आहे. वंदे नंदव्रज स्त्रीणाम पादरेण मधीक्षणशः यासाम हरिकथोद्गीतम पुनाति भुवनत्रयम. त्या गोपिकाने केलेलं हरिकथोद्गीत, हरिकथेचं गायन त्रिभुवनाला पवित्र करणार. असं त्रिभुवनाला पवित्र करणारं भगवंताचं गायन परमात्मा पंढरीनाथाच्या समोर गदगद वाणीनं करणं, ही एक भगवंताची सेवा सांगितली. त्याच्यानंतर रंगशिलेवरचं नृत्य आहे. त्याच्याबद्दल वर्णन कृतकृत्य भवेत सद्य पुण्य पाप विविजित रंगदेशम समाश्रित्य भक्त्या विष्णू भजंतीये मुक्तास्ते मानवाज्ञेया मुहूर्ताधी निश्चवनात. एक मुहूर्तभर परमात्मा पंढरीनाथाच्या रंगशिलेचा आश्रय करून ज्यानं देवाच्या समोर कान धरून नृत्य केलं, त्या भक्ताला प्राप्त होणारं फल काय, अनंत फल प्राप्त होत असं इथे वर्णन आहे. रंगशिला मोठी पुण्याची आहे. नामदेवराय म्हणतात, देवा मला शिळा जन्म जर द्यायचा असला तर रंगशिळेच्या रूपानं द्या म्हणे. शिळा करसी तरी रंगशिळेचे निमिसे तुझे द्वारी वसे ऐसे करी. देवा शिळा करायचा असेल तर तुझ्या द्वारातल्या रंगशिळेच्या रूपानं मला जन्म दे.
ही रंगशिळा आहे. आणि त्या रंगशिळेवर परमात्मा पंढरीनाथाच्या समोर जर आपण नृत्य केलं तर त्याच्या अजाने आपल्याला काय प्राप्त होतं? मुक्त असते मानवाज्ञेय, हा त्याला मोक्ष प्राप्त होतो. त्याच्या पुढची सेवा आहे का? धूपारती. पांडुरंगाला धूपारती असते संध्याकाळच्या वेळेला. त्या धूपारतीच्या वेळेला जाऊन देवाचं दर्शन घ्यायचं. आणि ते देवाचं दर्शन कसं आहे त्याचं वर्णन आहे, धूपकाले हरेर वक्त्रम धूप धूम्र सुखावहम चारुहासम पश्यतोहम पुण्यसंख्यां ब्रवीमिते राजसूय सहस्रेण दीक्षितस्य महात्मनः यत्फलम तत्फलम तस्य मोदते हरिसन्निधौ. परमात्मा पंढरीनाथाचं संध्याकाळच्या वेळेला धुपारतीच्या वेळेला काय करतात? देवाचे तोंड देतात. तोंड देऊन देवाला गंध लावतात. तर सुंदर गंध रेखाटलं जातं भगवंताला. सुंदर फुलाच्या माळा घातल्या जातात, तुळशीच्या माळा असतात. देवाला तुरा लावला जातो. आणि देवाला तुरा वगैरे लावणं झाल्याच्या नंतर देवाच्या समोर धूप धरून देवाला ते धूप ओवाळतात. आणि धूप ओवाळत असताना इथं असं वर्णन आहे, धूप काले, तो धूप देत असताना हरिह वक्त्रम, परमात्म्याचं मुखकमल. ते कसं? धूप धूम्र सुखावच्या धुराने धूसरित झालेलं. आपल्याला ते धूर समोर देवाच्या आल्याच्या नंतर देवाचं जे मुखकमल आहे ते दिसताना धूसरित दिसतं. आणि असं सुखावह असलेलं ते मुखकमल, त्याचं अवलोकन ज्यानं केलं, ऐका, धूपारतीला जाऊन धूपारतीच्या धुराच्या आड दडलेल्या परमात्म्याचं हास्ययुक्त सुंदर मुखकमल ज्यानं पाहिलं त्याला काय फल प्राप्त होतं? 1000 राजसूय यज्ञाची दीक्षा घेऊन तेवढे यज्ञ पार पाडण्याचं फळ एक धूपारतीच्या दर्शनाने. हो, मोठ्या मोठ्या भक्ताची मरमर कशा करता चालते मग धूपारतीचं मुखकमल देवाचं पाहण्याकरता. खांबावर चढून चढून आमचे बोधे बाबा ते धूपारतीच्या वेळेला देवाचं दर्शन घेतात. धूप धूम्र सुखावहम असलेलं परमात्म्याचं मुखकमल पाहिलं की राजसूय सहस्रेण दीक्षितस्य महात्मनः यत्फलम तत्फलम तस्य. 1000 राजसूय यज्ञाचं फळ तुम्हाला एका दिवसात द्यायला परमात्मा, एका दिवसात नाही हो, 10-15 मिनिटात द्यायला परमात्मा पंढरीनाथ तयार आहे. केवढी करुणा देवानं करावी, केवढी करुणा करावी देवाने भक्तावर. एवढं दयाळू रूप परमात्मा पंढरीनाथाच्या वाचून अन्य ठिकाणी भगवंताचं कुठेही दिसणार नाही आपल्याला. मोदते हरिसन्निधौ. आणि भगवंताचं सान्निध्य प्राप्त होऊन त्याला परमानंद प्राप्त होतो. हे धूपारतीच्या दर्शनाचं फल आहे. ऐका, त्याच धूपारतीच्या वेळेला परमात्मा पंढरीनाथाच्या समोर दीप ओवाळला जातो. आणि त्या दीपामध्ये असलेल्या परमात्म्याच्या तेजस्वी रूपाचं दर्शन जे आहे ते घ्यायला सांगितलंय. धूपारतीच्या वेळेला धूप देतानाचं जे दर्शन आहे ते धूप धूम्र आहे. आणि दिव्याने ओवाळताना परमात्म्याचं जे दर्शन आहे ते तेजस्वी दर्शन आहे. तेजस्वी दर्शन आहे. त्याचं वर्णन करताना असं सांगितलंय, नीराजने महाविष्णो मुखम चंद्रमसन्निभम मंदस्मितम महापुण्यम मारस्यापी विमोहकम. कामदेवाला सुद्धा मोह निर्माण करणारं ते मंदस्मितयुक्त महापुण्यवान, महापुण्य देणारं अशा पद्धतीचं ते परमात्म्याचं मुखकमल निराजन कालात पाहावं. नराणाम पश्यताम पुण्य महिमानं महामते न जाने अहम नापि देवाः न पुराणम न योगिनः ब्रह्मणो मम विष्णोश्च प्रियास्तु नरसत्तमः. भगवान शंकर बोलायला लागले, दीप देवाला समर्पण करत असताना, पांडुरंगाला दीप दाखवला जात असताना परमात्मा पंढरीनाथाच्या मुखाचं अवलोकन करणारे, दर्शन घेणारे जे भक्त आहेत त्या भक्तांना प्राप्त होणाऱ्या पुण्याच्या बद्दल कोणत्याही देवाला वर्णन करणं शक्य नाही. कोणत्याही पुराणाला ते पुण्य सांगता येत नाही. कसलाही योगी ते पुण्य सांगू शकत नाही. एवढंच आम्हाला सांगता येतं, ब्रह्मदेव, भगवान शंकर, मी स्वतः भगवान शंकर बोलायला लागले, मी स्वतः आणि भगवान महाविष्णू या तिघांना सुद्धा तो दीप दर्शन घेणारा, दीप कालात परमात्म्याच्या मुखाचं दर्शन घेणारा भक्त अतिप्रिय होतो. एवढं फल आहे. किती साधी साधी सेवा देवाची. आणि त्या साध्या साध्या सेवेतून आपल्याला प्राप्त होणाऱ्या केवढ्या मोठ्या फलाची योजना इथं परमात्मा पंढरीनाथाने करून ठेवलेली आहे. विचार करा. अजून एक सेवा आहे, परमात्म्याच्या मंदिरामध्ये झाडलोट करणे, सारवणे याची सेवा. सम्मार्जन उपलेपन. जुन्या काळामध्ये सारवणं असेल, आता सारवणं राहिलं नाही, पण सम्मार्जन अजूनही करू शकतो ना. पण परमात्मा पंढरीनाथाच्या मंदिरामध्ये सम्मार्जन उपलेपाची सेवा ज्यांनी केली ते मंदिरे हरेर नित्यम नंदंती पितृभिसह, आपल्या पितरासह परमात्म्याच्या सन्निधानाला प्राप्त होऊन त्यांना परमानंद प्राप्त होतो. असं फल दिले त्याच्याकरता. आणि त्या मार्जनाच्या करता म्हणून म्हणजे परमात्मा पंढरीनाथाच्या मंदिरामध्ये झाडलोट करण्याचं फळ काय प्राप्त होतं त्याच्याकरता एक इतिहास सांगितलाय पांडुरंगाच्या मंदिरातला.
स्कंद पुराणात. ते आपण नेहमी पाखाच्या फडातकारी उद्धवरोनी नेली घारी जे चरित्र ऐकतो की नाही, ते चरित्र इथलंय पांडुरंगा महात्म्यातलं. हां, काय झालं म्हणे, पांडुरंगाच्या मंदिरामध्ये कोणीतरी एका दिवशी काही प्रसाद वाटला, देवाच्या मंदिरामध्ये काही प्रसाद वाटला, काही नारळ वगैरे फोडला असेल, काही तुकडे इकडे तिकडे पडले होते आणि ते प्रसादाचे तुकडे खाण्याकरता घार तिथं आली. ती जी आलेली जी घार आहे त्या आलेल्या घारीने ती फडतकार करत करत तिथं आली आणि ते भक्ष्य उचलून तिला नेलं आणि तेवढ्यात त्या फडतकारानं तिथं जे झाडणं झालं थोडं, ती आली कशाला, झाडायला नाही, घार कशाला आली, भक्ष्य खायला आली. भक्ष्य काहीतरी तिथे बलिरूपामध्ये पडलेलं होतं, ते देवाला काहीतरी समर्पण केलेलं, ते त्याला खायचं होतं. ते खाय करता आलेल्या घारीच्या फडतकारानं देवाच्या मंदिरामध्ये जे झाडणं झालं, त्या झाडण्याच्या योगानं ज्यावेळेला ती घार पुढं मरण पावली त्यावेळेला नितहा पुरंदरपुरम विमानेन अर्क वर्चसा, इंद्रलोकाला म्हणजे स्वर्गाला त्या घारीला नेण्यात आलं. उद्धवरोने नेली घारी. एक फडतकाराने परमात्मा पंढरीनाथाच्या मंदिरात जे झाडणं त्या घारीला घडलं त्याच्यावरून त्याला स्वर्ग प्राप्त झाला. दिव्य वर्ष सहस्र आणि भुक्त्वा भोगान सदैविकान, देवाचे सगळेच्या सगळे भोग त्याला तिथे प्राप्त झाले. त्या जीवाला घारीच्या रूपातला जीव तिथे गेल्याच्या नंतर त्याला तिथले देवाचे सगळे भोग प्राप्त झाले. किती दिव्य 1000 वर्ष, देवाचे 1000 वर्ष, आपली नाही, देवाच्या वर्षाने 1000 वर्षापर्यंत त्याला स्वर्ग भोगला. आणि स्वर्ग भोगणं झाल्याच्या नंतर पुन्हा तो जो प्राप्त झाला तो पंढरपूरला एका ब्राह्मणाच्या रूपात जन्मला. घार होती, स्वर्गात गेली, 1000 वर्ष तिथलं सुख भोगलं, पुन्हा पंढरपूरला एका ब्राह्मणाच्या रूपात आले. वेद वेदांग पारंगो भक्तिमान विष्णू पादयो हो, तर परमात्म्याची पंढरीनाथाची भक्ती आहे, तो वेद वेदांगात पारंगत आहे. आणि मागच्या जन्मामध्ये आपण घार होतो आणि इथं परमात्मा पंढरीनाथाच्या मंदिरात झाडण्याची सेवा फक्त फडतकाराच्या निमित्तानं झाल्याच्या योगानं आपल्याला स्वर्ग आणि हा ब्राह्मण देह प्राप्त झाला, याचं त्याला स्मरण असल्यामुळं त्या वेद वेदांग पारंगत ब्राह्मणाने सगळी सेवा सोडून देऊन देवाचं मंदिर झाडायची सेवा चालू केली. अखंड तो परमात्मा पंढरीनाथाच्या मंदिरामध्ये झाडलोटीची सेवा करायला लागला. आपंचत्वम कृतम तेनं, म्हणजे शरीर असेपर्यंत त्यानं ती सेवा केली. आणि त्याच्यानंतर त्याचा देह जेव्हा ब्राह्मणाचा पडला तो चंद्रलोकाला गेला. चंद्रलोकाला जाऊन त्या ठिकाणी त्याने दीर्घकालपर्यंत तिथे त्यानं भोग भोगले आणि तिथून परत जो जन्माला आला पंढरपूरच्या जवळ एका राजाच्या रूपामध्ये, सुकीर्ती नावाच्या राजाच्या रूपाने त्याचा जन्म झाला. आणि सुकीर्ती नावाच्या राजाच्या रूपात त्याचा जन्म झालेला असताना सुद्धा मागे घारीच्या देहात ही झाडलोटीची सेवा केली, त्यांना स्वर्ग मिळाला. त्याच्यानंतर आपण ब्राह्मण झालो, इथेच जन्माला आलो होतो, इथे देवाची सेवा झाडलोटीची आपण मंदिरात केली, त्याच्याने आपल्याला परत चंद्रलोक मिळाला आणि तिथून आपण या राजाच्या रूपाला प्राप्त झालेले आहोत. असं लक्षात आल्याच्या नंतर त्या राजाने आपल्या राज्याचा भार मंत्र्यांच्याकडे सोपवला आणि परमात्म्याच्या मंदिरामध्ये येऊन झाडलोटीची सेवा तो राजा करायला लागला. केवढं देवाचं वैभव आहे हो. वेदपाठी ब्राह्मणाने देवाचं मंदिर वेदाभ्यास सोडून झाडत राहावं. एका राजाने आपल्या राज्याचा भार मंत्रिमंडळाच्याकडे सोपून परमात्मा पंढरीनाथाचं मंदिर झाडत राहावं आणि त्या मंदिरात गेल्याच्या नंतर आपल्या अंगाला कुठं धूळ लागते का याचा आपण विचार करावा. केवढं दुर्दैव आहे. सुकीर्ती राजाने त्या पद्धतीने परमात्म्याची सेवा केली. आणि भुक्त्वा भूमिपतेर भोगान सर्वभ्यर्च जनार्दन अन्वाप दुर्वापम सहा विष्णोस्तत् परमम पदम. आणि मग त्या सुकीर्ती नावाच्या राजाला परमात्मा पंढरीनाथाच्या कृपेनं साक्षात देवाचं दर्शन झालं आणि साक्षात देवाच्या दर्शनानं देवाच्या नित्य लोकामध्ये त्या सुकीर्ती राजाचं जाऊन राहणं झालं.